सर आपण आपण चालू करूया आता. हॅलो सर, चालू करूया. चालेल, सुरू केलं तर चालेल, काय प्रॉब्लेम. हो ठीक आहे, चालू करू. Very warm good morning to all of you. I wholeheartedly welcome all the participants. Today's resource person, Honorable Shri Pandit Ji Vidyasagar, ex-Vice Chancellor, SRTM University, on behalf of D.B.F. Dayanand College of Arts and Science, Solapur, I welcome all the dignitaries present over here for this webinar on very essential and very recent and important theme, New Education Policy 2020. I, Dr. Ravi Ranavre, on behalf of organizing committee, welcome once again everybody in this webinar. And I request the coordinator of this webinar and IQAC coordinator of the NEP coordinator of the college, Honorable Professor Dr. D.S. Sutrave sir, to welcome all the dignitaries present over here. Over to Dr. D.S. Sutrave. नमस्कार, मी प्राध्यापक दत्तात्रय सुत्रावे, IQAC coordinator of D.B.F. Dayanand College of Arts and Science. Herewith, I am welcoming all the dignitaries, especially our today's resource persons, Professor Pandit Vidyasagar ji, who was the Vice Chancellor of SRTM Nanded. Sir, I wholeheartedly welcome you in this webinar. Similarly, all the dignitaries who are here participating in this webinar, I welcome all of you. We will have a very good session on the new education policies, which is a recent problem, and a lot of informations we are expecting from this Pandit Vidyasagar ji, who is a great educationalist. And we are proud that our D.B.F. Dayanand College of Arts and Science, we are organizing this series of webinar. And today is the 25th webinar, just to communicate a latest knowledge to all the persons who are sitting at home and getting this information. So once again, I wholeheartedly welcome all of you. Thank you. Over to Ranavre sir. Thank you very much, sir. After this formal welcome to all the dignitaries in this webinar, I request all the participants in this webinar to please stand up in the honor of Devi Gan.
काही प्रॉब्लेम नाही मम्मा. तो नको, मला पण नकोय तो फोटो दादा, लक्षात ठेव. अगं तिथे तो फोटो कसा तर मला खरंच काय आयडिया. लोकं तो तू काहीतरी केलंय. अविरल निर्मल सलिल सदय ज्ञान प्रदायिनी ज्योतिर्मय हो दिशि उद्घोष अभय दिए विजय जय दिए विजय जय प्रबल प्रवाहमयी नित नूतन जीवन दायिनी सदा सनातन वेद प्रणीता परम पुनीता ये धारा अक्षय दिए विजय जय दिए विजय जय दयानंद से प्रेम भक्ति ले हंसराज से त्याग शक्ति ले धर्म भक्ति का राष्ट्र शक्ति का हो दिन मान उदय दिए विजय जय दिए विजय जय सुख समृद्धि इसकी लहरें प्रेम शांति इसके तट ठहरे सघन शांतिमय प्रबल क्रांतिमय लिए अटल निश्चय दिए विजय जय दिए विजय जय Thank you very much, one and all. After this DAV gun, I call upon Dr. R.V. Shinde, HOD, Department of Marathi, to introduce the webinar, the purpose of webinar. Over to Dr. R.V. Shinde, sir. झालं का? नमस्कार. आजच्या या 25व्या वेबिनारचे अध्यक्ष आमच्या महाविद्यालयाचे कल्पक असे प्राचार्य प्रोफेसर ओबाळे सर, IQACचे समन्वयक डॉक्टर सुत्रावे, IQACचे सर्व सदस्य मिसाळ सर आणि रणवरे सर. दयानंद महाविद्यालय स्वातंत्र्यलढ्याच्या एका विशिष्ट परिस्थितीच्या स्मरणार्थ निर्माण झालेलं आहे. आर्य समाजी स्वातंत्र्य लढ्यात सहभागी होते. औरंगाबादच्या हर्सुल कारागृहातून 1939 साली पंजाबला परत जात असताना सोलापूरची शैक्षणिक परिस्थिती समाजाने पाहिली आणि त्यानंतर त्यांनी इथे शैक्षणिक संस्था स्थापन करण्याचा निर्णय घेतला. आज या रोपट्याचे वटवृक्षामध्ये रूपांतर झाले आहे. या महाविद्यालयाचा नावलौकिक भारतभर आहे आणि जागतिक पातळीवर DAV संस्था नावलौकिक ख्यातकीर्त आहे. दयानंदची शाखा या ठिकाणी ज्ञानपीठ पारितोषिक विजेते प्राप्त प्राध्यापक होते, साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त प्राध्यापक होते. त्याच परंपरेला धरून दयानंद महाविद्यालय अनेक प्रकारच्या कार्यक्रमांचे आयोजन करीत असते. आजचे हे 25वे वेबिनार आहे. यापूर्वी अनेक महत्त्वाच्या विषयावर वेबिनार घेतले आहेत. कोविड नंतरची सामाजिक आणि राष्ट्राची आर्थिक परिस्थिती या विषयावर एक वेबिनार झाला आहे. कोविड नंतर समाजाची परिस्थिती आणि नातेसंबंध कसे असतील असाही एक वेबिनार झालेला आहे. म्हणजे या 25 वेबिनारचे स्वरूप काय असेल यावरून तुमच्या लक्षात येईल. आणि अर्थात आत्ताचं हे चालू वेबिनार 25वा तितक्याच महत्त्वाच्या विषयावर आपण घेतो आहोत.
राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 हे नुकतंच इंट्रोड्यूस झालेलं आहे. या धोरणामध्ये नवीन काय आहे आणि जुना प्रारूप मोडून एकदम नवीन काय काय गोष्टी येणार आहेत त्या संबंधात चर्चा या वेबिनार मध्ये मागच्या वर्षी जे काय तयार केलं प्रोफेसर पंडित विद्यासागर सर करणार आहेत. यापूर्वीची अनेक धोरणे आली. आपल्याकडे आश्रम व्यवस्था होती, त्यानंतर आपण 86चं धोरण घेतलं. 86चं धोरण आणि आजचं धोरण विचार आपण केला तर यामध्ये महदंतर आहे. या धोरणात रचनात्मक आणि धोरणात्मक असे 2 बदल दिसून येतील. म्हणजे विद्यासागर सरांनीच सांगितलेलं आहे की जुनी इमारत पाडायची आणि त्या ठिकाणी नव्याने संपूर्णतः वेगळी इमारत उभी करायची. मी मुद्दा म्हणालो रचनात्मक आणि धोरणात्मक बदल या राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 मध्ये आपल्याला दिसून येतील. विद्यार्थ्याच्या अनुषंगाने अनेक महत्वपूर्ण बदल आहेत. CBCS तर आहेच, पण एखादा विद्यार्थी मध्येच सोडत असेल तर पूर्वी आपण याला ड्रॉपआउट म्हणायचो. आता तो बाहेर पडत असताना त्याच्या हाती कोणतं ना कोणतं प्रमाणपत्र मिळणार आहे, शिवाय क्रेडिट पॉइंट त्याच्या बँकेत जमा होणार आहेत. ही एक नूतन कल्पना आपल्या भारतीय समाजासाठी आहे. अनेक स्वरूपाचे हे जे बदल आहेत, हे बदल प्राध्यापकांना, शिक्षकांना, विद्यार्थ्याला आणि पर्यायाने संपूर्ण समाजाच्या लक्षात यावेत याकरिता म्हणून या सेमिनारचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पण इथे बोलणारे वक्ते हे तितकेच या विषयातले तज्ज्ञ आहेत. त्यांचे अनेक लेख आपण वाचलो आहोत. ते तौलनिक अभ्यास करतात आणि योग्य पद्धतीने एखाद्या विषयाचं विश्लेषण करून आपल्या हाती काहीतरी निश्चित देत असतात. याच्यासाठी पंडित विद्यासागर सर सुप्रसिद्ध आहेत. ते अत्यंत वस्तुनिष्ठ विश्लेषण करतात आणि हे वस्तुनिष्ठ विश्लेषण आज या ठिकाणी व्हावं, शिक्षक वर्ग, समाज आणि विद्यार्थ्यांना हे संपूर्ण नवीन धोरण काय आहे याची कल्पना यावी, या पाठीमागचा आमचा उद्देश आहे. आता ती प्रत्यक्ष आपण प्रचिती घेणारच आहोत. मी विद्यासागर सरांचं मनापासून स्वागत करतो. मला इथे बोलण्याबद्दल, संधी दिल्याबद्दल धन्यवाद. ओव्हर टू रणवीर. Thank you very much, sir. For the participants, I will just brief about the program, how the program is going to be conducted. So after this very nice introduction to the program, there will be introduction to the resource person for today, and it will be by Dr. Aryan Mulik, sir. After that, we will virtually felicitate and welcome today's resource person, Honorable Pandit Vidyasagar Sarji. Then Honorable Principal Dr. B.B. Ubale sir will give his welcome speech and virtual welcome to Honorable resource person. After that, there will be presentation and speech by Honorable Professor Pandit Vidyasagar ji, and PPT will be in English language and presentation will be in Marathi and other comparable languages. After that, we are requesting all the participants to put their queries, questions in the chat box. We will take some selected questions after Vidyasagar Sarji's presentation. And at last, after satisfying the queries and questions by the participants, there will be vote of thanks. And in the last of the webinar, we will have national anthem. And after national anthem, there will be one link will be given on the live streaming or feedback form, and the participants who fill up feedback form, they will get digital copy of the certificate. So that's from organizing side. So now I request Honorable Dr. Aryan Mulik, Head Department of Physics, to introduce today's chief resource person, Honorable Professor Pandit Ji Vidyasagar sir.
Over to Aryan Malik sir. Hello, Honorable Professor Dr. Pandit Vidyasagar sir, Principal Professor V.P. Ubale sir, all organizing committee members, all virtual members joined to this webinar. Good morning to all and welcome you to this national webinar on National Education Policy 2020. I am Dr. Aryan Malik, Head Department of Physics, here to introduce today's speaker, Professor Dr. Vidyasagar sir. I know there is no need of introduction of today's guest because sir is a well known to all educational fraternity. But part of protocol, I am going to introduce sir in brief. Professor Dr. Pandit Vidyasagar sir is a well known educationist and educational administrator at the state and national level. His research contributions have been acknowledged at international level in the field of biophysics. He is a former professor and head of physics department, Savitribai Phule Pune University, Pune. He has extensively contributed to the upliftment of higher education through his writing, participation in policy making, and working on various committees at state and national level. He has guided 16 students for PhD and 19 students for MPhil. He has, to his credit, 18 books on education, research, and science popularization. His contribution at the interface science and society have been duly recognized. He has worked on many important posts, chaired committees set up by UGC, state government, and university. He was a regular and senior associate International Center for Theoretical Physics, Trieste, Italy for 12 years. He was invited as a professor at Chubu University, Japan. He has many awards to his credit for his significant contribution in education and science popularization. Some of these are G.R. Paranspe Award by Maharashtra Sahitya Parishad, National Education Leadership Award for Outstanding Contribution to the Education in 2040 by Lokmat and Star Group, Shikshan Maharshi Dr. Panjabrao Deshmukh Memorial Award by Yashwantrao Chavan Mukto Open University, Nashik, Vidya Vyas Award by Vidya Cooperative Bank for his contribution towards education and social upliftment. He has worked as a director of board and college and university development, Savitribai Phule University, Pune. Sir worked as acting vice chancellor of Dr. Babasaheb Ambedkar Marathwada University, Aurangabad. He worked as a vice chancellor of SRTM University, Nanded, Maharashtra. Above all, sir is an ideal teacher, thorough gentleman, and nice human being. Thank you for kind attention. Thank you. Thank you very much, sir. So we are very fortunate to have such a distinguished personality with us, and I am very much confident that after discussion, all the participants will be intellectually gifted by the knowledge and experience and the study of Honorable Resource Person for today, Pandit Ji Vidyasagar sir. As this is virtual meeting, we cannot offer hand-in-hand bouquet, but it's my pleasure on behalf of organizing committee, on behalf of DAV institutions, New Delhi, and D.B.F. Dayanand College of Arts and Science, Principal Dr. V.P. Ubale, and organizing committee, we are offering, sir, a virtual bouquet to you. I request the technical supporter, Professor Misal sir, to please display the virtual welcome slide. Thank you. Thank you. So, on behalf of all the organizing members, we are welcoming you. Thank And you very welcome, much. sir. Welcome everybody in this webinar. Thank
Thank you very much, sir, for accepting our welcome message virtually. So, after this, welcome to the honorable resource person for today. Now I call upon Honorable Principal Dr. V.P. Ubale, sir, to welcome and give his welcome speech for the participants. Over to Professor Dr. V.P. Ubale, sir. Good morning and namaskar to all of you. Very warm welcome to today's resource person, Honorable ex-Vice Chancellor Pandit Ji Vidyasagar sir, SRTM University, Nanded. Actually, I would like to welcome sir because he is associated with the Dayanand institution, Solapur. Before this virtual event, he visited college. He interacted one session with the teacher fraternity related with the challenges with teachers regarding the higher education. Also addressed the students and distributed prizes to the toppers of the institution. I request sir to remain associated with the college in the same way. It is now the time to listen Professor Pandit Vidyasagar sir. I will not take much more time, but for this webinar series, we have given preference for the resource persons to interact with the participants, attendees in multilingual way. As sir worked for his career throughout the life in education system, played different roles, played highest role as Vice Chancellor in the education system. And I think that the sharing of his experiences in the Marathi or Hindi or English, so that will touch to the heart of the teacher. After 35 years, there is a drastic change in the education system. Sir will definitely focus on that. The policy document of National Education Policy 2020 is released. Now, we all are thinking about its implementation policy. How long it will take to introduce at all levels? What will happen in merging the system as 5+3+3+4? Introducing additional year in the graduation program, then waiving of MPhil degree, research after graduation or post-graduation, development of the programs like 4-year integrated B.Ed, BSc, B.Ed. Lot of changes are there. And from the school level itself, the innovations, training, and acquisition of knowledge of the skill is important. And we thought that to explain such type of national education policy to all faculties, teachers, students who are very curious about that. All can read the document, but reading of the document is not the understanding of the policy. And that's why we invited Professor Pandit Vidyasagar ji. He accepted our invitation in a first call itself. I am highly obliged for that. And now I request sir to start the speech related with the national education policy. Once again, welcome to you, sir. Thank you, sir. Thank you very much, sir. Now it's time to get the intellectual enlightenment from today's resource person, Honorable Professor Pandit Vidyasagar ji, sir. Now I call upon Professor Dr. Misal sir, technical supporter for this webinar, to start presentation on behalf of Honorable Pandit Vidyasagar ji, sir. And I request Honorable Pandit Vidyasagar ji, sir, to please continue your presentation. And all participants are being requested to please keep yourself muted and don't disturb
the resource person. And if you have any query, any problem, any question, please put your question in chat box. This presentation is being lively streamed on YouTube channel of the college. So those who are not able to get connected in this webinar virtually here in the Zoom meeting, so you are requested to please join us on YouTube channel. So over to Dr. Pandit Vidyasagarji sir. Please continue, sir. Okay, namaskar. Good morning to all. आणि स्लाइड मला दाखवा, हे करा, प्रोजेक्ट करा. जस्ट ओके. Yes. ऐकू येत आहे? Yes, sir. Okay. It's a great pleasure for me to participate in this webinar, and also my association with Dayanand College. I had visited that college and I know that it keeps quite a good quality atmosphere in education. And I personally knew many people over there, including Dr. Daigude, who is no more, and many other teachers. Now, today's topic, as you know, it's very vast, and there are many aspects related to that. But we'll try to be very brief and bring out the salient features. And as it has been told that I will use Marathi and English both languages simultaneously. So those who are not familiar with Marathi also can get benefited. Next slide. So in the beginning, let me thank Dr. Ubare, who is the principal of Dayanand College, also his colleagues, Dr. Sutrave, Dr. Shinde, Dr. Nanore, and many others, and also the teachers and participants in this webinar. Next slide. Now let's begin to understand that why commissions, means education commission, कशासाठी आपण करतो education commission, कशासाठी असतात. तर त्याचे दोन उद्देश असतात. पहिला उद्देश असा असतो की शिक्षण ही सतत बदलणारी प्रक्रिया आहे आणि समाजामधले जे प्रश्न असतात किंवा ज्या अपेक्षा असतात शिक्षणापासून त्या सतत बदलत्या असतात. त्या बदलांना सामोरं जाण्यासाठी आपल्याला शिक्षणामध्ये बदल करावा लागतो. आणि हा बदल करत असताना दोन गोष्टींची दखल घेतली जाते. पहिली गोष्ट अशी असते की जी प्रचलित सिस्टीम असते किंवा प्रणाली असते त्याच्यात काही दोष राहिलेले असतात. तर त्या दोषांचं निराकरण करायचं असतं आणि नवीन जी आव्हानं निर्माण झालेली आहेत त्या आव्हानांना सामोरं जाण्यासाठी आवश्यक ते बदल करायचे असतात. तर ही प्रक्रिया सातत्याने सुरू असते आणि तुम्हाला माहिती आहे की आपल्या स्वातंत्र्य मिळवण्याच्या अगोदर पासून म्हणजे 1854 पासून अनेक कमिशन्स अशी येऊन गेले. त्याच्यामध्ये डॉक्टर झाकीर हुसेन यांचं कमिशन होतं, डॉक्टर राधाकृष्णन यांचं कमिशन, असे अनेक होते. पण महत्वाचं जे कमिशन आलं स्वातंत्र्यानंतर ते म्हणजे कोठारी कमिशन. आणि कोठारी कमिशनने अनेक बदल सुचवले होते आणि जे आपण आत्मसात केले आणि राबवले. परंतु मी जसं म्हणलं की आव्हानं बदलत असतात, गरजा बदलत असतात आणि त्यामुळे सॅम पिट्रोडा यांचं कमिशन आलं 1986 मध्ये आणि त्यांनीही खूप बदल सुचवले. परंतु त्यानंतर जवळजवळ 34 वर्ष आपण कुठलाही बदल केलेला नाही किंवा बदल सुचवलेला नाही. आणि आता डॉक्टर कस्तुरी रंगन यांच्या अध्यक्षतेखाली जे कमिशन नेमलं गेलं त्यांनी याचा संपूर्ण आढावा घेतला. म्हणजे राईट फ्रॉम प्री प्रायमरी टू हायर एज्युकेशन म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन. आणि हा आढावा घेताना त्यांनी दोन गोष्टी केल्या. पहिली गोष्ट ही केली की आतापर्यंतची जी चौकट आपण वापरत होतो शिक्षणासाठी त्या चौकटीमध्ये बदल सुचवलेला आहे. म्हणजे कशा प्रकारे शिक्षण दिलं जावं याबद्दलचं त्यांनी निवेदन किंवा विवेचन केलेलं आहे किंवा सूचना केलेल्या आहेत. आणि अर्थातच म्हणजे काय शिकवावं याच्याविषयी सुद्धा त्यांच्या सूचना याच्यामध्ये आहेत. आणि अशा प्रकारे अगदी पूर्व प्राथमिक पासून ते पदव्युत्तर शिक्षणापर्यंत हे बदल सुचवलेले आहेत. पण आपण आजच्या वेबिनारमध्ये उच्च शिक्षणाच्या बाबतीमध्ये चर्चा करणार आहोत. काही अर्थातच काही संदर्भ अगोदरचे येतील परंतु ते फार कमी असतील. तर उच्च शिक्षणामध्ये त्यांनी काय बदल सुचवलेत याचा आपण विचार करू. नेक्स्ट स्लाइड.
नेक्स्ट स्लाइड. तर या शिक्षणामध्ये किंवा शिक्षण पद्धतीमध्ये सध्याच्या काय कमीपणा आहे किंवा कुठल्या त्रुटी आहेत, तर त्याचा जर विचार केला तर असं दिसतं की प्राथमिक शिक्षणापासून उच्च शिक्षणापर्यंत एक धागा असावा लागतो, एक सूत्र असावं लागतं. ते सूत्र या पद्धतीमध्ये दिसत नाही. म्हणजे त्याच्यामध्ये थोडा विस्कळीतपणा आहे आणि हे एक त्रुटी आहे महत्वाची. दुसरी म्हणजे की विषयाचं आकलन नीटपणे व्हावं याच्यावर भर दिला पाहिजे, तो तसा दिला जात नाही. तर आपण घोकमपट्टीकडे जास्त लक्ष देतो आणि ही एक त्रुटी आहे. नंतर आपली जी चौकट आहे शिक्षणाची ती अतिशय ताठर आहे, म्हणजे रिजिड आहे. आणि त्या रिजिड मध्ये असल्यामुळे विद्यार्थ्यांना निवडीचं स्वातंत्र्य फार कमी आहे. म्हणजे कुठले विषय निवडावे या विषयीचं स्वातंत्र्य अतिशय मर्यादित असं या प्रणालीमध्ये आहे. आणि अगदी थोड्या संस्था आहेत की ज्या स्थानिक भाषा किंवा मातृभाषेमध्ये उच्च शिक्षण देतात, जवळजवळ नाहीच आहेत. काही राज्यांमध्ये ते आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये हे फार कमी प्रमाणात आहे. नंतर या संस्थांना दिलं जाणारं स्वातंत्र्य सुद्धा कमी आहे. आता तुम्ही पाहिलं आहे की महाविद्यालय हे अभ्यासक्रम ठरवू शकत नाही किंवा परीक्षा कशी घ्यायची हे ठरवू शकत नाहीत. असे अनेक मुद्दे आहेत की ज्यामध्ये संस्थांना स्वातंत्र्य नाही आणि शिक्षकांना सुद्धा स्वातंत्र्य नाही, कारण दिलेला अभ्यासक्रम त्याच प्रकारे शिकवणं हे शिक्षकाचं काम आहे. शिक्षकांना त्याच्यामध्ये काही बदल हवे असतील तर ते सध्याच्या प्रणालीमध्ये शक्य नाही. त्याचप्रमाणे शिक्षकांना स्वतःचं करिअर घडवण्याच्या ज्या संधी आहेत ते अतिशय मर्यादित आहेत. आणि सर्वात महत्वाची त्रुटी म्हणजे की आपल्या पद्धतीमध्ये संशोधनाला वाव नाही. तुम्हाला माहिती आहे की मागच्या पंचवार्षिक योजनेमध्ये आपण संशोधनाला वाव देण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यासाठी काही इन्सेंटिव्ह पण ठेवले होते. परंतु ज्या प्रकारे संशोधन केलं गेलं ते काही फार स्वागतार्ह होतं असं नाही, त्याच्याविषयी काही मी जास्त बोलणार नाही. परंतु संशोधन हा उच्च शिक्षणाचा आवश्यक असा भाग आहे, कारण उच्च शिक्षणाची गुणवत्ता जर वाढवायची असेल तर संशोधन आवश्यक आहे. दोन प्रकारचं संशोधन, म्हणजे एक देशाच्या उन्नतीसाठी आवश्यक असं संशोधन आणि दुसरं म्हणजे शिक्षण पद्धतीमधलं संशोधन किंवा अध्ययन अध्यापन पद्धतीविषयीचं संशोधन. ही दोन्ही संशोधन ही अतिशय महत्वाची आहे. नेक्स्ट स्लाइड. नेक्स्ट स्लाइड प्लीज. त्याबरोबर काय अजून की शिक्षण क्षेत्रामध्ये जे नियोजन असायला हवं ते नियोजन कमी पडतंय आणि त्याच्यामध्ये नेतृत्व तयार होत नाही. म्हणजे शैक्षणिक नेतृत्वाची जी गरज आहे ती सध्याच्या प्रणालीमध्ये भागवली जात नाही. तुम्हाला माहिती आहे की भारतातले उच्च शिक्षणाचं नियंत्रण आणि नियोजन करणाऱ्या अनेक संस्था आहेत. म्हणजे उदाहरणार्थ AICTE आहे, NCTE आहे किंवा ICMR आहे. अशा अनेक संस्था आहेत, UGC आहे मुख्य सर्वात, आणि ह्या एकत्रितपणे याचं नियोजन करतात. परंतु या संस्थांमध्ये त्यांच्यामध्ये काही प्रकारची सुसूत्रता नाही, कोऑर्डिनेशन नाही आणि त्याच्यामुळे जे निर्णय घेतले जातात ते परस्पर विरोधी किंवा विसंगत आहेतच, म्हणजे असू शकतात नाही तर आहेतच. आणि त्याच्यामुळे या अशा प्रकारच्या निर्णयांची अंमलबजावणी करण्याची ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस विद्यापीठांपुढे त्याचप्रमाणे महाविद्यालयांपुढे अनेक प्रश्न निर्माण होतात. तर ही एक महत्वाची त्रुटी सध्याच्या प्रणालीमध्ये आहे. तुम्हाला माहिती आहे की आपली महाविद्यालय ही विद्यापीठाशी संलग्न आहेत, म्हणजे अफिलिएटेड कॉलेज सिस्टीम आहे आणि याची संख्या दिवसेंदिवस खूप वाढते. म्हणजे आता सोलापूर विद्यापीठ उदाहरण आपण सोडून देऊ, कारण ते एका जिल्ह्यापुरतं विद्यापीठ आहे, तरी सुद्धा संख्या भरपूर आहे. परंतु पुणे विद्यापीठाचा विचार केला तर 800हून अधिक महाविद्यालय या विद्यापीठाशी संलग्न आहेत आणि त्याचा ताण हा विद्यापीठावर पडल्यामुळे विद्यापीठाकडनं जी अपेक्षा आहे म्हणजे शिक्षणामध्ये आणि संशोधनामध्ये ती पूर्ण होऊ शकत नाही. ही एक त्रुटी आहे. दुसरं म्हणजे मल्टीडिसिप्लिनरी एज्युकेशन ॲटमॉस्फिअर नाही. याचं मी पुढे विवेचन करेन की हे का होत नाही, का शक्य नाही, हे आपण पुढच्या याच्यात बघू. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे कौशल्य विकासासाठी
आपण काहीही केलेलं नाही, किंवा जे काही थोडंफार केलं ते अगदी तुटपुंज आहे असं म्हणावं लागतं. व्यवसाय आणि कौशल्य विकास हे महत्वाचे मुद्दे गेले, कमी गेले. नेक्स्ट स्लाइड. नेक्स्ट स्लाइड. तर या पार्श्वभूमीवर हे जे कमिशन आहे त्यांनी उद्दिष्ट स्लाइड घ्या आपलं. जी उद्दिष्ट Hello. Hello, sir. Hello, sir. Your mic. हा, अच्छा, Yes, ओके. now you are नियोजन audible. आपल्यामध्ये नाहीये. हा, ओके. तर नियोजन आपल्यामध्ये व्यवस्थित नाही हे आपण पाहिलं. व्होकेशनल बायस आणि स्किल डेव्हलपमेंट नाही. म्हणजे ज्या त्रुटी आहेत त्या त्रुटी आपल्याला कमी करायच्या, हे एक ऑब्जेक्टिव्ह आहे. त्याच्यामध्ये संशोधन आहे. त्याचप्रमाणे तंत्रज्ञानाचा वापर ही एक महत्वाची गोष्ट त्याच्यामध्ये अपेक्षित आहे. नेक्स्ट स्लाइड प्लीज. एकविसाव्या शतकामधली जी आव्हानं आहेत त्या आव्हानाला सुसंगत अशी शिक्षण प्रणाली आपल्याला तयार करायची आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास कसा होईल याविषयी विचार करायचा. हे लक्षात घ्या. सर्वांगीण विकास म्हणजे काय? तर त्याच्यामध्ये फक्त विषय शिक्षण नाही, तर त्याच्यामध्ये सॉफ्ट स्किल असेल, त्याच्यामध्ये कौशल्य विकास असेल, त्याच्यामध्ये मॉरल व्हॅल्यूचं शिक्षण असेल किंवा सोशल रिस्पॉन्सिबिलिटीचं असेल. अशा अनेक पैलू त्याच्यामध्ये आहेत, ते आपण नंतर बघू. तर सर्वांगीण शिक्षण विद्यार्थ्याला मिळालं पाहिजे. आणि महत्वाचं म्हणजे आपण कशासाठी शिकतो? तर ज्ञानार्जनासाठी शिकतो, म्हणजे माहिती करून घेतो आपण. करण्यासाठी शिकणं हा फार महत्वाचा मुद्दा आहे. कारण आजच्या शिक्षण पद्धतीमध्ये विद्यार्थ्यांना वाचता येतं, लिहिता येतं, बोलता येतं, पण करता काहीच येत नाही. आणि हा करण्याचा जो मुद्दा आहे त्या मुद्द्यावर या म्हणजे धोरणामध्ये खूप भर दिलेला आहे. लर्निंग टू डू आणि लर्निंग टू लिव्ह टुगेदर, की आपल्याला एकत्र राहायचे. एकत्र म्हणजे फक्त आपल्या देशाचाच विचार नाही याच्यामध्ये, तर संपूर्ण जगाचा विचार त्याच्यामध्ये आहे. आणि आपला विद्यार्थी हा एक ग्लोबल सिटीजन ज्याला म्हणतो आपण, तर त्याचा विकास त्याप्रमाणे व्हायला पाहिजे हे याच्यामध्ये अभिप्रेत आहे. आणि लर्निंग टू डेव्हलप व्हर्च्यूज, म्हणजे कुठले व्हर्च्यूज आहेत? की त्याची स्मृती चांगली असली पाहिजे, त्याला कार्यकारण भावाचा त्याचा अभ्यास पाहिजे, त्याला सौंदर्य दृष्टी पाहिजे, त्याची शारीरिक क्षमता चांगली पाहिजे आणि संवाद कौशल्य पाहिजे. म्हणजे हे काही उदाहरणं झाली की त्याच्या गुणांचा विकास हा सर्वांगीण स्वरूपात व्हायला पाहिजे अशी अपेक्षा त्याच्यामध्ये आहे आणि ते एक उद्दिष्ट आहे. नेक्स्ट स्लाइड प्लीज. आता हे कसं करता येईल? तर त्यातला पहिला जो मुद्दा आहे या शैक्षणिक धोरणामध्ये तो म्हणजे उच्च शिक्षणाची उपलब्धता कशी वाढवता येईल. म्हणजे याला ग्रॉस एनरोलमेंट रेशिओ आपण असं म्हणतो. सध्या जो 25 ते 26% आहे मॅक्सिमम,
तो आपल्याला 50% न्यायचा आहे. म्हणजे जास्तीत जास्त विद्यार्थी हे उच्च शिक्षणामध्ये कसे येतील हे पाहावं लागेल किंवा त्यासाठीची धोरणं आपल्याला आखावी लागतील. हा एक पहिला मुद्दा त्याच्यामध्ये घेतलेला आहे. आणि डेव्हलपमेंट ऑफ एन एनलाइटन्ड, सोशली कॉन्शियस, नॉलेजेबल अँड स्किल्ड नेशन, हे कसं तयार करता येईल याच्यातून, हे पण याच्यावर पाहिलं पाहिजे. नंतर हायर एज्युकेशन मस्ट डेव्हलप गुड, वेल राउंडेड अँड क्रिएटिव्ह इंडिव्हिज्युअल्स. क्रिएटिव्हनेस किंवा क्रिएटिव्हिटी, नवनिर्मितीची क्षमता, हा मानवाचा गुणधर्म आहे. परंतु हा गुणधर्म जरी असला तरी त्याचा विकास व्हावा लागतो आणि त्या दृष्टीने आपली बौद्धिक क्षमता आपल्याला वाढवावी लागते. ती कशी वाढवता येईल याचा विचार. आणि त्याचबरोबर एक चांगला माणूस आपल्याला घडवायचा आहे. केवळ बुद्धिमान माणसं घडवून काही उपयोग नाही. त्यांना सामाजिक भान असलं पाहिजे, त्यांच्यामध्ये सेवा हा भाव असला पाहिजे, म्हणजे स्पिरिट ऑफ सर्व्हिस असलं पाहिजे, आणि स्ट्रॉंग एथिकल कंपास, म्हणजे नैतिकदृष्ट्या ते सक्षम असले पाहिजे. नीतिमत्ता हा एक मानवी गुणधर्म आहे आणि तो कसा विकसित होईल याचाही विचार याच्यामध्ये केलेला आहे. मग हे कसं करता येईल, तर त्यातलं पहिलं जे धोरण आहे किंवा पहिलं जी पायरी आहे ती अशी आहे की सध्या ज्या प्रकारे महाविद्यालय आणि विद्यापीठ आपल्या देशामध्ये आहे त्यांची पुनर्रचना करायची. मग पुनर्रचना का करायची, तर सध्या जी 40,000 साधारणतः महाविद्यालय आहेत त्यांची परिस्थिती काय आहे, तर त्यातले 40% महाविद्यालय असे आहेत की जे फक्त एक विषय शिकवतात किंवा एक शाखा चालवतात, अशी सध्या परिस्थिती आहे. नेक्स्ट, किंवा 20% महाविद्यालय अशी आहेत की ज्यांच्यामध्ये 100 पेक्षा कमी विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. नेक्स्ट स्लाइड प्लीज. 20% महाविद्यालय अशी आहेत की ज्यांच्यामध्ये 100 पेक्षा कमी विद्यार्थी शिक्षण घेत आहेत आणि फक्त 4% महाविद्यालय अशी आहेत की ज्यांच्यामध्ये विद्यार्थी संख्या 3000 पेक्षा जास्त आहे. मग याचा परिणाम काय होतो, म्हणजे जर विद्यार्थी संख्या कमी असेल तर काय होईल की ते महाविद्यालय विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी आवश्यक त्या सुविधा पुरवू शकणार नाही किंवा पुरवत नाही. म्हणजे त्याच्यामध्ये मूलभूत सुविधा आल्या की ज्याच्यामध्ये क्लासरूम आले, त्याच्यामध्ये प्रयोगशाळा आल्या, त्याच्यामध्ये खेळाच्या सोयी आल्या किंवा त्याचे व्यक्तिमत्व विकास होण्यासाठी सोयी आल्या किंवा इतर विषयांशी ओळख होण्याची त्याची म्हणजे जे वातावरण लागतं, हे असं कुठलंही वातावरण अशा महाविद्यालयामध्ये असत नाही. आणि अशा वातावरणामध्ये विद्यार्थी जर शिकला तर त्याचा विकास शैक्षणिकदृष्ट्या होणं दुरापास्त आहे. आणि म्हणून हे जर टाळायचं असेल तर आपल्याला अधिक विद्यार्थी संख्या असणारी महाविद्यालय तयार करावी लागतील आणि त्याच्यामध्ये शिक्षणाच्या सोयी ह्या अनेक पटीने वाढवाव्या लागतील. कशा ते आपण पुढच्या याच्यामध्ये बघू. म्हणजे दीज आर नॉट मल्टी डिसिप्लिनरी, नाही मागे जा. हा, दीज आर नॉट मल्टी डिसिप्लिनरी इन्स्टिट्यूशन. मल्टी डिसिप्लिनरी म्हणजे काय, तर एकाच महाविद्यालयामध्ये विज्ञान, कला, वाणिज्य ह्या शाखा तर असतीलच, परंतु त्याच्याबरोबर अनेक इतर सुविधा असतील. म्हणजे त्याच्यामध्ये कौशल्य विकासाला वाव असेल किंवा त्याच्यामध्ये भाषाविषयी शिक्षण घेता येईल किंवा त्याच्यामध्ये ट्रान्सलेशन, अशा अनेक गोष्टी ज्या आहेत शिक्षणामध्ये त्या तिथे उपलब्ध असतील. म्हणजे थोडक्यात बोलायचं म्हणजे की भारतामध्ये आपण जे म्हणतो की 16 विद्या आणि 64 कला आहेत, तर ह्यातले भरपूर किंवा बहुतेक गोष्टी त्या महाविद्यालयामध्ये असाव्यात अशी अपेक्षा आहे. म्हणजे विद्यार्थी त्या गोष्टी त्याला पाहिजे तशा शिकू शकेल. सगळ्या शिकायला पाहिजे असं नाही, परंतु त्याला जर एखादी गोष्ट शिकायची असेल तर त्याची उपलब्धता त्या महाविद्यालयात किंवा त्या इन्स्टिट्यूशनमध्ये असणं अपेक्षित आहे. आणि म्हणून काय प्रपोज केलं याच्यामध्ये की 3 प्रकारच्या संस्था किंवा असतील. त्यातली पहिली असेल ती म्हणजे संशोधन विद्यापीठ, रिसर्च युनिव्हर्सिटी. म्हणजे रिसर्च युनिव्हर्सिटीमध्ये हे विद्यापीठ प्रामुख्याने संशोधन करतील आणि अध्यापनाचं काम हे कमीत कमी करतील. ही पहिली संस्था आहे. दुसऱ्या प्रकारच्या संस्थेमध्ये टीचिंग युनिव्हर्सिटी, म्हणजे ज्याच्यामध्ये शिकवण्याचं काम जास्तीत जास्त केलं जाईल, अधिक काही प्रमाणात संशोधन केलं जाईल. म्हणजे सध्या जे आपण करतो, सध्याच्या विद्यापीठामध्ये जे चाललंय ते अशा प्रकारचं आहे.
किंवा रिसर्च युनिव्हर्सिटी म्हणजे इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स याचं जर उदाहरण घेतलं आपण बंगलोरच्या, तर तशा प्रकारच्या ज्या संस्था आहेत की ज्या प्रामुख्याने संशोधन करतात परंतु काही कमी प्रमाणामध्ये अध्यापनाचं काम करतात. आणि तिसऱ्या प्रकारच्या संस्थांमध्ये सर्व महाविद्यालय येतील, म्हणजे ही सर्व महाविद्यालय येतील आणि यांची संख्या फक्त 10,000च्या दरम्यान असेल अशी अपेक्षा आहे. म्हणजे एकूण 40,000 महाविद्यालय आहेत, त्या महाविद्यालयांचे परिवर्तन आपल्याला 15 ते 20,000 महाविद्यालयांमध्ये करायचं आहे. परंतु ही जी महाविद्यालय आहेत ही परिपूर्ण असतील अशी अपेक्षा आहे. ही अनेक प्रकारे परिपूर्ण, म्हणजे त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारची त्रुटी असेल. समजा दयानंद महाविद्यालयाचं उदाहरण आपण घेतलं की या ठिकाणी सर्व गोष्टींची उपलब्धता विद्यार्थ्यांना आहे, यापेक्षा सुद्धा जास्त उपलब्धता याच्यामध्ये अपेक्षित आहे. नेक्स्ट, दुसरा महत्वाचा बदल त्यांनी काय सांगितलं की नो ॲफिलिएटिंग युनिव्हर्सिटी. म्हणजे आता दयानंद कॉलेज जसं सोलापूरला ॲफिलिएटेड आहे, असं कुठलंही महाविद्यालय कुठल्याही विद्यापीठाला संलग्न असणार नाही. तर ही सर्व महाविद्यालय स्वायत्त असतील, हा सर्वात महत्वाचा बदल याच्यामध्ये आहे. ऑल कॉलेजेस विल बी ऑटोनॉमस, देर इज नो एक्सेप्शन. आता युनिव्हर्सिटीची आपल्याला माहिती आहे की सध्या परिस्थिती कशामुळे वाईट झालेली, तर आपल्या ह्या संलग्न असणाऱ्या महाविद्यालयांच्या कामाचा ताण त्याच्यावर आल्यामुळे ही गोष्ट झालेली आहे. तर ह्यामध्ये हा एक महत्वाचा बदल आहे. दुसरा बदल असा आहे की ज्या प्रकारे आपण शिक्षण देतोय, तर ही एक ताठर एक पद्धती आहे. मी जसं म्हणालो तर त्याच्याऐवजी लिबरल एज्युकेशन, लिबरल म्हणजे मुक्त नाही, लिबरल म्हणजे मोकळीक असणारं शिक्षण किंवा एखाद्या गोष्टीची निवड करण्याची संधी असणारं शिक्षण म्हणजे लिबरल एज्युकेशन. म्हणजे विषयाबरोबर तो विद्यार्थी तत्वज्ञान शिकू शकेल, धार्मिक गोष्टी शिकू शकेल किंवा रिलिजनचा अभ्यास करू शकेल किंवा इतर अनेक गोष्टी तो करू शकेल. आणि अशा प्रकारचं शिक्षण विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देण्याची सोय याच्यामध्ये आहे. म्हणजे त्याचं ते कुठून घेतलंय हे, तर हे आपल्याकडे नालंदा आणि तक्षशिला ज्या विद्यापीठ होती भारतामध्ये, त्या विद्यापीठामध्ये जगातनं लोक शिकायला येत होती. आणि का येत होती, तर तिथे अशा प्रकारचं शिक्षण दिलं जायचं. म्हणजे विषयाच्या शिक्षणाबरोबर तो विद्यार्थी इतर अनेक विषय शिकत असल्यामुळे त्याचं व्यक्तिमत्व हे परिपूर्ण होत असे आणि समाजासाठी उपयुक्त असं व्यक्तिमत्व तयार करण्याची क्षमता त्या विद्यापीठांमध्ये होती. आणि तशी क्षमता या महाविद्यालयांमध्ये असली पाहिजे अशी अपेक्षा आहे. म्हणजे मुख्य विषय अधिक तत्वज्ञान, अधिक रिलिजन धर्म, अधिक भाषा, अधिक सामाजिक शास्त्र आणि कौशल्य, हे कमीत कमी एवढ्या तरी गोष्टी त्या विद्यार्थ्यांनी शिकणं आवश्यक आहे किंवा अभिप्रेत आहे. नेक्स्ट, आता याच्यासाठी कुठली गोष्ट आपण हे करतोय, तर चॉईस बेस्ड क्रेडिट सिस्टीम, म्हणजे निवडीवर आधारित श्रेयांक पद्धत. आता ही अनेक, म्हणजे मी SRTM विद्यापीठामध्ये असताना 1914 सालीच ती आम्ही अंडर ग्रॅज्युएटला आणली तिथे. आणि त्याचं वैशिष्ट्य काय या CBCSचं, तर याच्यामध्ये दोन गोष्टी महत्वाच्या असतात की याच्यामध्ये विद्यार्थ्यांना निवडीला वाव असतो विषयांचे, इलेक्टिव्ह ज्याला म्हणतो आपण. ह्या इलेक्टिव्ह मध्ये दोन प्रकार असतात. एक जेनेरिक इलेक्टिव्ह ज्याला म्हणतो आपण, की जे त्या विषयाशी संबंधित नसणारे विषय विद्यार्थी निवडू शकतो. म्हणजे उदाहरणार्थ भौतिकशास्त्राचा विद्यार्थी संगीत शिकू शकेल, अर्थशास्त्र शिकू शकेल, नाटक शिकू शकेल, भाषा शिकू शकेल, कुठलाही विषय तो घेऊ शकतो. त्याला जेनेरिक इलेक्टिव्ह म्हणतात. आणि डिसिप्लिन स्पेसिफिक म्हणजे त्या विषयाशी संबंधित असणारे जे विषय आहेत, ते त्या विषयात नाट्यशास्त्र असेल भाषेच्या बाबतीमध्ये, किंवा अशा जे गोष्टी असतात, व्याकरण असेल, किंवा भौतिकशास्त्राची जर तुम्ही विचार केला तर न्यूक्लिअर फिजिक्स असेल, बायोफिजिक्स असेल, किंवा असे विषय असतात की ज्यांना डिसिप्लिन स्पेसिफिक इलेक्टिव्ह म्हणतात. किंवा केमिस्ट्रीमध्ये ऑर्गॅनिक केमिस्ट्री आहे, फिजिकल केमिस्ट्री आहे, अशा प्रकारचे विषय त्यांना डिसिप्लिन स्पेसिफिक म्हणतात. आणि या निवडीचं स्वातंत्र्य विद्यार्थ्यांना त्याच्यामध्ये आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ॲबिलिटी एनहान्समेंट अँड स्किल एनहान्समेंट कोर्सेस, म्हणजे कौशल्य विकासाशी संबंधित जे विषय आहेत ते कंपल्सरी असणार आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना कौशल्य शिकावंच लागेल आणि कौशल्य हे दुय्यम मानलं जाणार नाही. इट विल बी अ पार्ट ऑफ हायर एज्युकेशन, इंटिग्रल पार्ट ऑफ हायर एज्युकेशन, हे लक्षात घ्या.
म्हणजे त्याला तितकंच महत्व दिलेलं आहे. कारण आता 12वीच्या पर्यंत आपण पाहतो की व्होकेशनल कोर्सेस असतात किंवा स्किलचे कोर्सेस असतात, त्यांना दुय्यम स्थान दिलेलं आहे. म्हणजे 10वी नापास जर विद्यार्थी झाला तर त्याला म्हणजे स्किल डेव्हलपमेंटसाठी योग्य असा शिक्का देतात. म्हणजे काय की कमी प्रतीच्या विद्यार्थ्यांना तुम्ही तिकडे पाठवता का, असं त्याचा अर्थ होऊ शकतो. तसं होता कामा नये. तर नवीन धोरणामध्ये कौशल्य विकास किंवा व्यावसायिक शिक्षण हे इतर शिक्षणा इतकंच महत्वाचं आहे, हे अगदी त्यामध्ये अभिप्रेत आहे आणि ते आपण लक्षात घेतलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे की जे क्रेडिट्स विद्यार्थी मिळवतात ते ट्रान्सफर करायचे किंवा दुसरीकडे घेऊन जाण्याची मुभा याच्यामध्ये आहे. म्हणजे त्याच्यामुळे काय होतं की विद्यार्थ्यांना जर समजा एका विद्यापीठातून दुसऱ्या विद्यापीठामध्ये जायचं असेल तर त्यांना अडचण येत नाही. कारण सध्याच्या पद्धतीमध्ये अनेक अडचणी येतात. तुम्हाला माहिती आहे की जर समजा सोलापूर विद्यापीठाचा विद्यार्थी पुणे विद्यापीठात आला तर त्याचा इक्विव्हॅलन्स ठरवायला 6 महिने लागतात आणि त्याच्यामुळे त्या विद्यार्थ्याचं मानसिक ताण येतो किंवा कधी कधी नुकसानही होऊ शकतं. तर ह्या गोष्टी टाळण्यासाठी या पद्धतीमध्ये सीबीसीएस मध्ये जर क्रेडिट सिस्टम वापरली तर ते क्रेडिट घेऊन तो दुसरीकडे जाऊ शकतो. नेक्स्ट. आता नवीन पॅटर्न त्यांनी काय केलाय की पदवी शिक्षणामध्ये अनेक वेळा तुम्ही आत येऊ शकता, बाहेर जाऊ शकता. म्हणजे मल्टिपल एंट्री अँड एक्झिट पॉइंट याच्यामध्ये. आता काय होतं की विद्यार्थ्यांनी समजा पहिलं वर्ष पूर्ण केलं तर त्याच्या हाती काय लागतं, फक्त मार्कशीट लागतं, बाकी त्याला काही मिळत नाही. आता ह्या नवीन पद्धतीमध्ये जर 1 वर्ष पूर्ण केलं तर त्याला सर्टिफिकेट देण्यात येईल, प्रमाणपत्र. 2 वर्ष पूर्ण करून तो गेला तर त्याला पदविका देण्यात येईल, डिप्लोमा. आणि 3 वर्ष पूर्ण केले तर त्याला पदवी मिळेल. आणि याच्यातही तो पहिलं वर्ष पूर्ण बाहेर गेला आणि परत आला तर तो दुसऱ्या वर्षाला जॉईन होऊ शकतो. म्हणजे त्यांनी जे क्रेडिट्स मिळवलेले आहेत ते एका बँकेमध्ये राहतील, अकॅडमिक क्रेडिट बँकमध्ये, आणि त्याचा उपयोग त्याला कधीही जीवनामध्ये करता येईल अशा प्रकारची सोय याच्यामध्ये आहे. आणि 4थं वर्ष जे त्याच्यामध्ये ऍड केलेलं आहे त्याला रिसर्च डिग्री मिळेल. म्हणजे 1 वर्ष त्यांनी जर संशोधन केलं किंवा प्रकल्प केला तर त्याला रिसर्च डिग्री मिळेल. आणि ह्या रिसर्च डिग्रीचा फायदा काय की त्याच्यानंतर तो जर पदव्युत्तर शिक्षण पूर्ण करायचं असेल तर 1 वर्षात करू शकेल इन्स्टेड ऑफ 2. आणि जी मुलं 3 वर्षाची पदवी घेऊन जातील त्यांना 2 वर्ष पीजी करावं लागेल. हा त्याच्यामधला फरक आहे. आणि त्याच्यामध्ये हे सगळं होत असताना आर्ट्स, कॉमर्स, सायन्स अशा प्रकारच्या शाखा नसतील, हे लक्षात घ्या. विद्यार्थी त्यांच्या गरजेप्रमाणे विषय निवडू शकतील. म्हणजे जर समजा एखादा विद्यार्थी विज्ञान विषयामध्ये आहे, म्हणजे विज्ञान विषय त्यांनी जास्त घेतलेले आहेत तर तो कॉमर्सचा विषय घेऊ शकतो किंवा तो कला शाखेमधला विषय घेऊ शकतो. त्याला काय व्हायचंय, म्हणजे समजा एखादा विद्यार्थी आहे की तो विज्ञान शिकतोय परंतु त्याला पुढे एक वाणिज्य शाखेमध्ये काहीतरी करिअर करायचंय तर तो विषय घेऊन तो पुढे तिकडे जाऊ शकतो. असं काही बंधन याच्यामध्ये राहणार नाही. आणि अशा प्रकारची फ्लेक्सिबिलिटी ज्याला म्हणतो आपण, फ्लेक्सिबिलिटी इन लर्निंग, ही याच्यामध्ये अभिप्रेत आहे. नेक्स्ट. आता मी मगाशी सांगितलं की त्यांना कुठल्या प्रकारचं शिक्षण आपण देतोय, तर बौद्धिक आहे ते, सामाजिक आहे ते, शारीरिक आहे ते, भावनिक आहे, नैतिक आहे आणि सौंदर्य दृष्टिकोनातून सुद्धा त्यांना शिक्षण देता आलं पाहिजे. त्यांची डेव्हलपमेंट झाली पाहिजे, त्यांचा विकास झाला पाहिजे. आणि प्रत्येक संस्थेमध्ये या गोष्टी उपलब्ध असल्या पाहिजे. त्याला मल्टी डिसिप्लिनरी इन्स्टिट्यूशन म्हणतात. म्हणजे त्याच्यामध्ये भाषा असेल, संगीत असेल, साहित्य असेल, तत्वज्ञान असेल, भारतीय शास्त्र असेल, संख्याशास्त्र असेल, सैद्धांतिक आणि उपयोजित विज्ञान ज्याला म्हणतो ते असेल, खेळ असेल, भाषांतर असेल. म्हणजे बघा ही कल्पना कशी आहे की अशा प्रकारचे परिपूर्ण अशी महाविद्यालय आपल्याला अपेक्षित आहे. आणि म्हणून त्यांची संख्या जरी कमी झालेली असली तरी त्या विद्यार्थ्यांची संख्या वाढल्यामुळे कोणालाही शिक्षणाच्या बाहेर राहू नये अशी तरतूद त्याच्यामध्ये आहे. नंतर आता कसं आहे की आता IIM किंवा IIT म्हणलं तर ते एकच विषय शिकवतात. म्हणजे IIM म्हणलं की मॅनेजमेंट, IIT म्हणलं की अभियांत्रिकी. आता यापुढे असं त्यांना करता येणार नाही. त्यांच्याकडे सुद्धा ही सगळे विषय शिकवण्याची त्यांना तरतूद करावी लागेल. म्हणजे कुठलीही संस्था जरी घेतली तरी ती मल्टी डिसिप्लिनरी असणार आहे.
म्हणजे त्याच्यामध्ये इंजिनिअरिंग कॉलेज असेल तरी त्यांना करावं लागेल, वैद्यकीय महाविद्यालय असेल तरी त्यांना सुद्धा करावं लागेल. आणि जसं मी पुढे सांगेन की व्यावसायिक शिक्षणामध्ये पूर्ण बदल त्यांनी सुचवलेला आहे की व्यावसायिक शिक्षण हे आपल्या उच्च शिक्षणाचा एक भाग असं मानलं जाईल. आता कसं आहे की त्यांची विद्यापीठं वेगळी आहेत, त्यांचे विषय वेगळे आहेत, तसं राहणार नाही. आणि सगळ्यांना एकत्र करून उच्च शिक्षण होणार आहे, हा एक फार महत्वाचा आणि मोठा बदल या शैक्षणिक धोरणामध्ये शिकवलेला आहे, म्हणजे सुचवलेला आहे. आणि आता गंमत पहा काय म्हणलं याच्यामध्ये की या प्रकारे संस्थांनी आपला विकास करायचा आहे आणि त्याच्यासाठी त्यांना 15 वर्ष दिलेली आहेत. या 15 वर्षामध्ये तुम्ही विकास करून जर मूल्यांकन करून घेतलं तर तुम्हाला पुढे जाण्याची परवानगी आहे, अन्यथा ती संस्था बंद करण्यात येईल. म्हणजे फेज आउट ज्याला म्हणतो आपण, टप्प्याटप्प्याने ती बंद करण्यात येईल. आणि हा एक खूप मोठा बदल याच्यामध्ये सुचवलेला आहे आणि हे या शैक्षणिक धोरणाचं वैशिष्ट्य पण म्हणावं लागेल, परंतु हा एक बदल पण खूप मोठा त्यांनी सुचवलेला आहे. नेक्स्ट. आता ऑप्टिमल लर्निंग म्हणजे विद्यार्थ्यांसाठी काय आवश्यक आहे या संस्थांमधून, तर याच्यामध्ये मी जसं सांगितलं की तुम्हाला वर्ग असणार आहेत, वर्गखोल्या, प्रयोगशाळा आणि शैक्षणिक जे तंत्रज्ञान आहे त्याची उपलब्धता, खेळ, हॉस्टेल हे तर मिनिमम झालं. त्याच्याबरोबर ऑनलाईन आणि क्लासरूम टीचिंगच्या सगळ्या सुविधा त्यांना पाहिजे. त्याच्या प्रकारचं एक प्रारूप आपल्याला डेव्हलप करावं लागेल. त्याच्याविषयी आपण पुढे बोलू की आता सध्या तेच करतोय आपण. आणि आता संस्थांपुढे कुठले प्रश्न निर्माण होणार आहेत? संस्थांपुढे प्रश्न असे निर्माण होणार आहे की विद्यार्थ्यांना तुम्ही कसं आकर्षित करू शकाल, विद्यार्थ्यांनी तुमच्याकडे काय यावं, तुम्ही काय विद्यार्थ्यांना देताय, ह्याचा विचार संस्थांना करावा लागेल. आणि तो एक फार मोठा प्रश्न संस्थांपुढे उभा राहील. कारण जर आपण ऑनलाईन फक्त शिक्षण देणार असू तर विद्यार्थी हे महाविद्यालयात येणार नाही. मग विद्यार्थी महाविद्यालयात कशासाठी येतील, तर त्यांना जर कामाचा अनुभव मिळाला, वर्क एक्सपिरियन्स आणि कौशल्य विकासाची संधी जर मिळाली तर ते महाविद्यालयात येऊ शकतात. कारण तुम्हाला माहिती आहे की काही लोक असं म्हणतात की कौशल्य विकास आणि म्हणजे व्यवसाय शिक्षण याच्यासाठी आपण उद्योगधंद्यांशी टायअप करू, परंतु उद्योगधंद्यामधली लोक एवढ्या मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांना समावेश करून घेऊ शकत नाही. आणि याचा अर्थ काय झाला, तर या महाविद्यालयांना ती सोय महाविद्यालयात करावी लागेल आणि त्याच्यासाठीच मुद्दाम विद्यार्थी महाविद्यालयामध्ये येतील, अन्यथा त्यांना महाविद्यालयामध्ये येण्याचं काही कारण उरणार नाही. आता याच्यामुळे शिक्षकांपुढे कुठली आव्हानं तयार झालीत, तर शिक्षकांचा रोल काय, म्हणजे शिक्षक राहणारच आहे. म्हणजे असं काही लोक म्हणतात की शिक्षकांची गरज उरणार नाही, असं नाही. शिक्षकांची गरज उरणार आहे, पण शिक्षकांचं काम काय राहणार आहे? शिक्षकांचं काम हे केवळ माहिती देणं राहणार नाही, तर शिकण्यासाठी विद्यार्थ्यांना मदत करण्याची त्यांना तयारी करावी लागेल. दे विल बी फॅसिलिटेटर, नॉट इन्फॉर्मेशन प्रोव्हायडर. हे याच्यातला फरक लक्षात घ्या. म्हणजे विद्यार्थ्यांना एखाद्या विषयाचं सखोल ज्ञान प्राप्त करण्यासाठी मदत करणारी व्यक्ती म्हणजे शिक्षक, किंवा त्यांना कौशल्य विकासासाठी मदत करणारी व्यक्ती म्हणजे शिक्षक. आणि शिक्षकांचा हा रोल आता पुढच्या काळामध्ये राहणार आहे. अन्यथा इन्फॉर्मेशन जी आहे किंवा माहिती जी आहे ती ऑनलाईन उपलब्ध असणार आहे, अनेक प्रकारची व्याख्यानं उपलब्ध असणार आहेत, जगातली बेस्ट व्याख्यानं विद्यार्थ्यांना घर बसल्या मिळणार आहेत. त्यामुळे तुम्ही विद्यार्थ्यांना काय देणार आहात, तर विद्यार्थ्यांना विषय शिकण्यासाठी मदत करणं जर शिक्षकांनी केलं तर शिक्षकांचं भवितव्य राहणार आहे, अन्यथा शिक्षकांना भवितव्य राहणार नाही. नेक्स्ट. आता ऑनलाईन मुळे शिक्षकांपुढे कुठले प्रश्न निर्माण झालेत ते थोडक्यात आपण विचार करू, नंतर ऑनलाईन शिक्षणाचाही थोडा विचार करू आपण. पण सध्या काय झालंय की ऑनलाईन शिक्षणामध्ये शिक्षक हा केवळ विद्यार्थ्यांपुढे भाषण देत नाही किंवा शिकवत नाही. तो ज्यावेळेस ऑनलाईन शिकवतो त्यावेळेस त्याला पाहणारे हे पालकही असतात किंवा इतर कुठली व्यक्ती असू शकते.
म्हणजे टीचर इज गेटिंग एक्सपोज टू पेरेंट्स अँड जनरल पब्लिक. हे खूप मोठं आव्हान शिक्षकांपुढे आहे, लक्षात घ्या. कारण त्याच्यामुळे शिक्षकांवर टीका होऊ शकते आणि ही टीका जर होऊ शकायची म्हणजे होऊ नये असं आपल्याला वाटत असेल तर आपल्याला खूप गोष्टींमध्ये सुधारणा करणं आवश्यक आहे. त्या कुठल्या सुधारणा आहेत? आपल्या भाषेमध्ये सुधारणा करावी लागेल. आपल्या विषयाच्या आकलनामध्ये आपल्या डेप्थ असणं आवश्यक आहे. आपण जे बोलतो त्याच्यामध्ये अचूकता असणं आवश्यक आहे. आपण ज्या प्रकारे प्रेझेंट करतो किंवा सांगतो किंवा बोलतो तर त्याच्यामध्ये आपली देहबोली, बॉडी लँग्वेज ज्याला म्हणतो, ती व्यवस्थित असणं आवश्यक आहे. आपले उच्चार, प्रोनाउन्सिएशन हे सुद्धा परफेक्ट किंवा चांगले असणं आवश्यक आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी शिक्षकांना शिकाव्या लागतील, कारण ते एक फार मोठं आव्हान शिक्षकांपुढे आहे. दुसरा एक मुद्दा आहे की कॉपीराईट म्हणजे स्वामित्व हक्क ज्याला म्हणतो आपण, तर तो 2 प्रकारचा आहे. म्हणजे जर एखाद्या शिक्षकाने, तुम्ही तुमच्यापैकी कुठल्याही शिक्षकाने जर एखादं चांगलं व्याख्यान तयार केलं तर त्याच्यावर तुमचा हक्क असला पाहिजे. तो हक्क तुम्ही सोडता कामा नये. परंतु त्याचबरोबर इतरांनी जर केलेलं असेल तर त्यांचा वापर करताना तुम्हाला योग्य ती काळजी घेतली पाहिजे. म्हणजे त्यांच्या स्वामित्व हक्काला बाधा येणार नाही याच्याकडे पण आपण लक्ष दिलं पाहिजे आणि त्यामुळे ही गोष्ट महत्वाची ठरणार आहे. आता अध्ययन आणि अध्यापन पद्धती बरोबरच आपलं जे परीक्षा पद्धती आहे किंवा मूल्यांकन पद्धती आहे तर त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला बदल करावा लागेल. म्हणजे आतापर्यंत आपलं एक स्टँडर्ड पद्धत होती की एक परीक्षा असली की पेपर द्यायचा, 2 तास 3 तास लिहायचा त्यांनी आणि मग तो शिक्षक तपासणार, अशा प्रकारची आपली पद्धत आहे. परंतु याच्यामध्ये युजीसीने पण आता बदल सुचवले तुम्हाला की कुठल्याही प्रकारे परीक्षा घेता आली पाहिजे. म्हणजे केवळ एक मौखिक असं नाही तर रिपोर्ट किंवा थेसिस रायटिंग तो करू शकतो. ओपन बुक टेस्ट त्याला देता येते. होम असाइनमेंट देऊन त्याचं मूल्यमापन करता येतं. प्रॅक्टिकल करायला लावून करता येतं किंवा एखादा प्रकल्प करायला लावून करता येतं किंवा एखादा सेमिनार देऊन करता येईल किंवा तो त्याच्यावर एखादा संशोधन पेपर पण लिहू शकतो. म्हणजे एखादा विषय जर तुम्ही विद्यार्थ्याला शिकवला तर त्या विद्यार्थ्याला त्याचं मूल्यांकन कसं करावं याच्याबद्दल विद्यार्थ्याला सुद्धा चॉईस असेल यापुढे. म्हणजे विद्यार्थी जर म्हणाला की बाबा मी त्याच्यावर एक चांगली होम असाइनमेंट तुम्हाला आणून देतो तर तुम्ही ठीक आहे, परंतु ती त्या प्रकारे तपासली जाईल की ज्याच्यामध्ये क्वालिटी ही पाहिली जाईल. केवळ कुठून तरी काहीतरी उतरून आणलं असं त्याला अर्थ नाहीये होम असाइनमेंट म्हणजे. कारण आपण होम असाइनमेंटचा अर्थ म्हणजे केवळ कुठून तरी कॉपी करून आणून स्वतःच्या हस्ताक्षरात लिहिणं याला होम असाइनमेंट म्हणतात. तसं त्याचा अर्थ नाही हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. किंवा ओपन बुक टेस्ट मध्ये सगळ्यात अवघड असते ओपन बुक टेस्ट. ओपन बुक टेस्ट घ्यायला कुठलाही विद्यार्थी धजावत नाही हे लक्षात घ्या तुम्ही. म्हणजे माझ्या जीवनामध्ये मी जे शिकवलं 30 वर्ष त्याच्यामध्ये अनेकदा विद्यार्थ्यांना आम्ही सवलत दिली होती की तुम्ही ओपन बुक टेस्ट घेऊ शकता, तर विद्यार्थ्यांनी कोणीही कधीही घेतली नाही. कारण ओपन बुक टेस्ट देणं हे सर्वात अवघड काम आहे हे लक्षात घेतलं पाहिजे आपण. तर अशा प्रकारे मूल्यमापनामध्ये सुद्धा आपल्याला बदल अपेक्षित आहेत आणि त्या प्रकारे विद्यार्थ्यांना आपल्याला चॉईस किंवा निवड करण्याची संधी देणं अपेक्षित आहे. नेक्स्ट आता याचा फायदा काय आहे, म्हणजे का करतो आपण हे सगळं? तर भारतातलं शिक्षण हे जागतिक तोडीचं असलं पाहिजे असं आपण म्हणतो आणि त्याच्यामुळे आपल्या शिक्षणाचं आंतरराष्ट्रीयकरण होईल ही अपेक्षा आहे. म्हणजे आंतरराष्ट्रीयकरण म्हणजे काय, तर परदेशातले विद्यार्थी म्हणजे केवळ अविकसित देशातले नाही तर विकसित देशामधले विद्यार्थी सुद्धा आपल्याकडे आले पाहिजे आणि त्यांनी इथे शिक्षण घेतलं पाहिजे. ते कधी होईल की ज्यावेळेस आपण अशा प्रकारच्या संस्था निर्माण करू त्यावेळेस हे शक्य होईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपले विद्यार्थी हे जागतिक स्तरावर स्पर्धा करू शकतील, ग्लोबली कॉम्पॅटिबल होतील आणि याच्यासाठी आपण ह्या सगळ्या गोष्टी करतोय. आता आंतरराष्ट्रीयकरण करायचं म्हणजे काय, त्यांची कॉपी करायची का नाही, तर आपली वैशिष्ट्य कायम ठेवून आपण जर सुधारणा घडून आणल्या तर त्याला आंतरराष्ट्रीयकरण म्हणता येईल. म्हणजे पुढे मी सांगेन की आपल्याकडे असे अनेक विषय आहेत की जे इतरत्र जगामध्ये उपलब्ध नाही, त्या विषयांची उपलब्धता आपण करून देऊ शकतो की ज्यामुळे परदेशातले विद्यार्थी भारतामध्ये येऊन शिकू शकतील.
आता याच्यामध्ये दुसरा एक महत्वाचा मुद्दा या धोरणामध्ये विशद केलेला आहे, तो म्हणजे शिक्षकांसंबंधी आहे, की शिक्षकांचा प्रश्न जो आहे सध्याचा तो फारच गहन आहे आणि जटिल आहे. कारण तुम्हाला माहिती आहे की शिक्षकांमध्ये अनेक प्रकार आहेत, की ज्याच्यामध्ये परमनंट शिक्षक आहेत, त्याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्च्युअल शिक्षक आहेत, त्याच्यामध्ये CHB आहेत आणि अशा प्रकारे शिक्षकांना योग्य त्या सुविधा न देणं हे शिक्षणाला घातक ठरणार आहे. आणि म्हणून या धोरणामध्ये शिक्षकांच्या नेमणुका कशा कराव्यात, शिक्षकांना पगार कसा द्यावा, शिक्षकांनी स्वतःचं करिअर कसं बिल्ड करावं, त्याच्यासाठी कुठल्या संधी अपेक्षित आहेत, शिक्षकांनी स्वतःचा विकास कसा करून घ्यावा, याविषयी या धोरणामध्ये सखोलपणे विचार केलेला आहे. आणि शिक्षकांना फ्रीडम ऑफ वर्क ज्याला आपण म्हणतो, की काम करण्याचं स्वातंत्र्य त्याच्यामध्ये अपेक्षित आहे. नेक्स्ट, संशोधन. मगाशी म्हणालो की संशोधन हा एक खूप महत्वाचा भाग आहे आणि सध्या संशोधनासाठी जे आर्थिक सहाय्य लागतं ते आर्थिक सहाय्य देणाऱ्या काही संस्था आहेत. तर त्याच्यामधली महत्वाची म्हणजे डिपार्टमेंट ऑफ सायन्स अँड टेक्नॉलॉजी, नंतर डिपार्टमेंट ऑफ बायोटेक्नॉलॉजी, नंतर काउन्सिल ऑफ सायन्स अँड इंडस्ट्रियल रिसर्च, नंतर इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन किंवा ICMR, BRNS अशा संस्था आहेत. आणि ह्या संस्था काय करतात की त्यांच्याशी संलग्न असणाऱ्या विषयावर आधारित प्रकल्पांना अर्थसहाय्य देतात. म्हणजे ते सर्वांनाच मिळत असं नाही. जर मी समजा बायोफिजिक्स मध्ये काम करत असेल तर मला DST कडे DBT कडे जाता येईल, परंतु इतर संस्था मला एंटरटेन करतीलच असं नाही. तर हे बदलण्यासाठी या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये नॅशनल रिसर्च फाउंडेशन अशी संकल्पना मांडलेली आहे. म्हणजे रिसर्च नॅशनल फाउंडेशन ही एक संस्था असेल आपल्या राष्ट्रीय पातळीवर, की जी सर्वांना संशोधनासाठी अर्थसहाय्य देईल. याचा अर्थ काय की कुठलाही शिक्षक असेल तो संस्थेमध्ये किंवा महाविद्यालयामध्ये काम करत असेल आणि त्याच्या डोक्यामध्ये जर संशोधनाची कल्पना असेल आणि ती कल्पना मेरिटोरियस असेल, गुणवत्तापूर्ण असेल, तर त्याला या संस्थेकडून अर्थसहाय्य मिळेल. आणि याचा उद्देश काय आहे की सर्व महाविद्यालयामध्ये असणाऱ्या सर्व शिक्षकांनी संशोधन करणं आवश्यक आहे किंवा त्यांना संशोधन करण्यासाठी योग्य ते पाठबळ मिळावं, हा उद्देश ही संस्था स्थापन करण्यामध्ये आहे. आणि या संस्थेचं जे बजेट आहे ते खूप मोठं त्यांनी दिलेलं आहे, 76,000 कोटी वगैरे असं म्हणलेलं आहे. परंतु याचा अर्थ असा आहे की संशोधन हा आपल्या जीवनाचा भाग होणं आवश्यक आहे. कारण 21व्या शतकामध्ये जर आपल्या देशाला जागतिक स्पर्धेमध्ये टिकायचं असेल तर संशोधन करण्यापासून दुसरा कुठलाही उपाय नाही. दुसरा, संशोधनाबरोबर दुसरा एक मुद्दा जो आहे तो व्यावसायिक शिक्षण, प्रोफेशनल एज्युकेशन. तर याविषयीचे काही मुद्दे आपण बघूया. की मी जसं मगाशी म्हणालो की नो स्पेशलाइज युनिव्हर्सिटी, म्हणजे आता जसं MUHS आहे, महाराष्ट्र युनिव्हर्सिटी ऑफ हेल्थ सायन्स, तर ती असणार नाही. किंवा बाटू आहे, बाबासाहेब आंबेडकर टेक्निकल युनिव्हर्सिटी, ती असणार नाही. मग त्यांनी काय करायचं, तर ह्या विद्यापीठांनी इतर विद्यापीठांप्रमाणेच मल्टीडिसिप्लिनरी होणे आवश्यक आहे. म्हणजे आता कसं आहे की MUHS मध्ये फक्त वैद्यकीय शिक्षणाशी संबंधित विभाग आहेत, तसं असून चालणार नाही. तिथे इतर विभाग पण लागतील. म्हणजे तिथे आर्ट्स पण लागेल, तिथे कॉमर्स पण लागेल, तिथे सायन्स पण लागेल. आणि अशा प्रकारच्या मल्टीडिसिप्लिनरी युनिव्हर्सिटीज ह्या सर्वत्र असणार आहेत. म्हणजे व्यावसायिक शिक्षण सुद्धा हा उच्च शिक्षणाचा एक भाग होईल. आणि त्याचबरोबर इतर जी विद्यापीठ आहेत त्या विद्यापीठांना सुद्धा म्हणजे असे विषय सुरू करण्यात परत मुभा मिळेल. कारण पूर्वी तसंच होतं. म्हणजे ज्यावेळेस पूर्वी आपण बघत होतो की पुणे विद्यापीठ असेल किंवा मुंबई विद्यापीठ असेल, तर सर्व प्रकारचे शाखा ह्या एकाच विद्यापीठामध्ये होता. तर तीच योजना याच्यामध्ये सुचवलेली आहे. आणि तोच प्रकार हा शेती म्हणजे विद्यापीठ असतील किंवा विधी म्हणजे लॉ विद्यापीठ असतील यांच्या बाबतीत पण होणार आहे. आणि ही जे ग्रॅज्युएट्स आहेत किंवा पदवीधर आहेत यांना एथिक्स आणि सोशल रिस्पॉन्सिबिलिटीचं शिक्षण आवश्यक ठरणार आहे. म्हणजे सामाजिक दायित्व, सामाजिक जबाबदारी आणि मॉरल ज्याला म्हणतो आपण, नैतिकता, याचं शिक्षण हे आवश्यक ठरणार आहे. याच्यावर अनेक सूचना अजून पण केल्या आहेत, म्हणजे त्या आपण इथे चर्चा करणं शक्य नाही. परंतु व्यावसायिक शिक्षणामध्ये खूप मोठे बदल या म्हणजे धोरणामध्ये सुचवलेले आहेत. नेक्स्ट,
गव्हर्नन्स, जसं मगाशी मी म्हणालो की आता सध्या जे आपण नियोजन किंवा नियंत्रण आहे तर ते अनेक संस्था एकाच वेळी करतात आणि ते खूप रिजिड आहे, टाईट आहे. तर या धोरणामध्ये ते असं म्हणतात की हे नियोजन लाईट बट टाईट. म्हणजे काय की आता समजा एखादं महाविद्यालय आहे तर त्या महाविद्यालयाने स्वतःचे मापदंड काय असावे, आपलं स्टँडर्ड काय असावं, याचे निकष स्वतः ठरवायचे आणि ते निकष त्यांनी वेबसाईटवर ठेवून द्यायचे किंवा हे आमचे निकष आहेत आणि ह्याप्रमाणे आम्ही काम करतो. मग ही संस्था काय करेल, गव्हर्निंग काउन्सिल किंवा गव्हर्निंग बॉडी काय करेल, तर ते महाविद्यालय त्याप्रमाणे काम करते आणि एवढंच पाहिजे. आणि जर ते काम करत असेल तर यांना काही त्याच्याशी काही घेणं देणं नाही. ते म्हणतील ठीक आहे तुम्ही करा, गो आहे. पण जर करत नसतील तर मात्र त्यांना कठोर शिक्षा होईल. लाईट बट टाईट. म्हणजे जे नियंत्रण आहे हे अतिशय सौम्य असेल, परंतु त्याची अंमलबजावणी किंवा इम्प्लिमेंटेशन ही खूप ताठर असेल, हा त्याचा अर्थ आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कुठलीही जी नियोजन करणारी, नियंत्रण करणारी संस्था आहे त्या संस्थेला एकच काम असेल. म्हणजे समजा युजीसीचा आपण घेतला तर युजीसी सध्या काय करतं, अनेक कामं करतं. म्हणजे ते धोरणही ठरवतं, शैक्षणिक स्टँडर्डही ठरवतं, अनुदानही देतं, अनेक गोष्टी करतं. असं राहणार नाही. ह्या ज्या संस्था नॅक आहे, युजीसी आहे, AICTE आहे, हे तर यांना एकच काम दिलं जाईल किंवा तुम्ही याचे निकष ठरवताय का उच्च शिक्षणाचे, मग निकषच ठरवा. तुम्ही मूल्यमापन करताय ना, मग मूल्यमापनच करा. तुम्ही धोरण ठरवताय ना, मग धोरणच ठरवा असं. आणि हे याच्यामध्ये खूप प्रकर्षाने सुचवलेलं आहे. आणि याच्याशिवाय अजून 3 गोष्टी याच्यामध्ये आहेत. त्या म्हणजे टेक्नॉलॉजी इन एज्युकेशन किंवा टेक्नॉलॉजी एज्युकेशन. दुसरं म्हणजे व्होकेशनल एज्युकेशन अँड ॲडल्ट एज्युकेशन. हे याच्यामध्ये सुचवलेलं आहे मोठ्या प्रमाणामध्ये की ह्या गोष्टी सुद्धा आपल्या शिक्षणाचा भाग असला पाहिजे. आता टेक्नॉलॉजीच्या बाबतीमध्ये काय, तर टेक्नॉलॉजीच्या बाबतीमध्ये यूज ऑफ टेक्नॉलॉजी इन टीचिंग लर्निंग सिस्टम हा एक पहिला भाग झाला. दुसरा भाग काय की तंत्रज्ञानाच्या विकासासाठी आवश्यक असणारे अभ्यासक्रम तयार करणे. म्हणजे कसं की आता 21व्या शतकामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता याला खूप महत्व येणार आहे किंवा डेटा मायनिंगला खूप महत्व आहे. किंवा आता आपण कोरोनाचं पाहतो की लस निर्मिती, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. सो वी हॅव टू हॅव कोर्सेस विच विल एज्युकेट आवर स्टुडंट्स इन दॅट डिरेक्शन. म्हणजे 2 भाग झाले. एक तर यूज ऑफ टेक्नॉलॉजी की जो टीचिंग लर्निंग मध्ये असेल, ऍडमिनिस्ट्रेशन मध्ये असेल, ऍडमिशन मध्ये असेल, फायनान्स मध्ये असेल, सगळीकडे त्याचा उपयोग होईल. आणि त्याच्याबरोबरच आपले जे अभ्यासक्रम असतील हे तंत्रज्ञान विकासाला पूरक असणार आहेत. दे विल हेल्प टू डेव्हलप द टेक्नॉलॉजी. अशा दोन्ही प्रकारचे आहे. व्होकेशनल एज्युकेशनचं मगाशी मी तुम्हाला सांगितलं की व्होकेशनल एज्युकेशन विल बी इक्विव्हॅलंट टू हायर एज्युकेशन, एनी अदर एज्युकेशन. त्यामुळे त्याला कमी लेखून चालणार नाही आणि इट विल बी अन इंटिग्रल पार्ट ऑफ हायर एज्युकेशन. लक्षात घ्या, इट विल बी अन इंटिग्रल पार्ट ऑफ हायर एज्युकेशन. त्यामुळे त्याच्यामध्ये दुजाभाव केला जाणार नाही किंवा वेगळं त्याला मानलं जाणार नाही. आणि तिसरं म्हणजे ॲडल्ट एज्युकेशन म्हणजे लाईफ लॉंग लर्निंग ज्याला आपण म्हणतो की आयुष्यभर शिकण्याची संधी लोकांना असली पाहिजे. आणि दिस इज व्हॉट इज व्हेरी इम्पॉर्टंट की दे शुड हॅव द अपॉर्च्युनिटी टू लर्न थ्रू आउट देअर लाईफ. आणि त्या प्रकारचे कोर्सेस, त्या प्रकारची सुविधा तयार करण्यात यावा असं याच्यामध्ये सांगितलं. पण त्याचा दुसरा असा भाग आहे की लाईफ लॉंग लर्निंग शुड बी द इंटिग्रल पार्ट ऑफ हायर एज्युकेशन ओनली. म्हणजे स्टुडंट्स हु आर इन द मेन स्ट्रीम they should also be able to take courses in lifelong learning because they are helpful, because those courses will expose them to the societal needs, and that is what is very important. So it will be interdependent phenomena, and lifelong learning will not be in isolation, but it will be a part of higher education. Next professional education, I have already told ki quality of education will be improved. Means the education quality, professional education quality is also not up to that mark in India, and it has been envisaged. So they suggested many changes in that. Plus allopathy
graduate will also know Unani, Ayurveda, homeopathy. So that exposure and vice versa would be there. म्हणजे जे कंपार्टमेंट्स आहेत सध्याचे ते कंपार्टमेंट्स आपल्याला कमी करायचे आणि त्याला सर्वांगीण ज्ञान प्राप्त व्हायला पाहिजे आणि त्यामुळे त्याचा फायदा समाजाला त्या प्रकारे होईल अशी त्याच्यामध्ये अपेक्षा आहे. नेक्स्ट. लाईफ लॉंग लर्निंगचं मी सांगितलं की यूज ऑफ टेक्नॉलॉजी इन ऑल आस्पेक्ट्स ऑफ एज्युकेशन ते पण सांगितलं मी. आणि न्यू कोर्सेस ऑफ डेव्हलपमेंट ऑफ न्यू टेक्नॉलॉजी ते पण सांगितलं. आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल, डेटा मायनिंग असेल किंवा other courses like vaccine development. So all those courses will be part of this new our education system. Next. So what is in nutshell what we want to do? That we want to teaching and learning method we want to change totally. So there will be more scope for the students to learn. Plus student has to encourage to do participative learning. Means we have to make sure that student understand that learning is his responsibility or her responsibility. It is not the responsibility of teacher. The responsibility of the teacher is to make him learn or help him learn. So that is what it is. So this is the change which we have to bring. Then we have to go from rote learning to conceptual learning, in-depth understanding of the subject. So the student will be critical, means we have to develop the critical thinking among the students. And that is why teachers will have to be prepared, because the new generation which will be coming will be asking a lot of questions. And we have to be prepared for that. Plus skill development. So this is very important aspect. Kaushalya Vikas is very important. Then choice-based credit system will have to implement even more than that, because choice-based credit system is again restricted to one faculty or that kind of thing. So we have to make it more general. And in that we have to worry about core courses, then ability enhancement courses, skill enhancement courses, elective courses, credit transfer. And the last one which I was saying, student participation is very important. And that is what is envisaged in the new policy. Next. And then what is the COVID effect? So what we are thinking about new education policy, but right now the education has become almost standstill. Though we are trying to make up with the online education, but I don't think that we can really do that to that extent. Maybe 25-30% we can do, but it has now brought in many other questions. That the question is that about accessibility and equity. Are we making education available to all or those who desire? That is a big question. And are we providing similar facilities to all students? That is not also the case. We have to take care of this. We have to take care of this right now. We have to take care of this in future also. That when we are implementing this new policy, we'll have to take care of these two factors. Otherwise, there will be a digital divide, and then that will be a big challenge before the institutions, not to have this kind of a digital divide, because that will cause the social disparity and it should not happen. And as I said earlier, key challenge to bring back students to the classes. This I said this can only happen if we provide work experience and skill development to the students. And for that, we'll have to redesign the syllabi to suit online teaching, because the syllabi which we have prepared are mostly suitable for classroom teaching. So we'll have to now think about the syllabi and redesign them in such a way that the part which we want to teach online, जे आपल्याला ऑनलाईन शिकवायचंय, तर तो पार्ट आपल्याला त्याप्रमाणे बदल करून त्यामध्ये घ्यावा लागेल. आणि ह्याच्यामध्ये हायब्रिड सिस्टम विल हॅव टू इव्हॉल्व. दॅट इज ऑल्सो ए पार्ट ऑफ न्यू एज्युकेशन सिस्टम, की partly online and partly classroom teaching plus practicals. And here you have to see that a lot of flexibility is required. Flexibility in thinking, flexibility in operation. What is important? Important is whether student has learned or not.
तो शिकला की नाही हे महत्वाचं आहे. कसं शिकला याला फार महत्व नाही. आता आपण बऱ्याच गोष्टी आपण कसं शिकला याच्यावर फार जोर देतो, की तो वर्गात आला का, 75% हजेरी झाली का, ह्या गोष्टी आपल्याला महत्वाच्या वाटतात. तसं नाही. तो घरी शिकला का, ठीक आहे, तू घरी शिक, परंतु तो शिकलाय का याचं मूल्यमापन आपण करणं आवश्यक आहे. हे नवीन पद्धतीमध्ये पण अपेक्षित आहे आणि आता सध्या पण आपल्याला ते करावं लागेल. आणि प्रॅक्टिकल ट्रेनिंग आणि स्किल डेव्हलपमेंट कसं देऊ आपण याच्याबद्दलचा विचार आपल्याला करावा लागेल. ऑनलाईन तर काही देऊ शकत नाही. सो हँड्स ऑन ट्रेनिंग आपल्याला देणं आवश्यक आहे. मग तेवढ्या काळासाठीच फक्त आपण त्या विद्यार्थ्यांना बोलवणार आहे का महाविद्यालयामध्ये, याचाही आपण विचार करावा लागेल. कारण पुढच्या काळामध्ये सुद्धा आपल्याला अशाच प्रकारचं मॉडेल डेव्हलप करावं लागेल, की 4 महिन्याच्या सेमिस्टरमध्ये तो विद्यार्थी फक्त 1.5 महिनाच कॉलेजमध्ये येईल. इतर वेळी तो घरी शिकेल, ऑनलाईन शिकेल, दुसरीकडे शिकेल, कुठेही शिकेल. त्याच्याविषयी आपण काही फार काळजी करायचं कारण नाही, किंवा स्वतः शिकेल. आणि ही फ्लेक्सिबिलिटी आपल्याला नवीन धोरणचं इम्प्लिमेंटेशन करताना सुद्धा आणावं लागेल आणि सध्याच्या काळात सुद्धा ही फ्लेक्सिबिलिटी आपल्याला म्हणजे त्याचा विचार करावा लागेल. नेक्स्ट. आता ऑनलाईन टीचिंगचे ऍडव्हान्टेजेस काय आहेत? म्हणजे आपण नवीन ह्याच्यामध्ये टेक्नॉलॉजीचा फार महत्वाचा भाग आहे. तर त्याचे आपण ऑनलाईन टीचिंगचे ऍडव्हान्टेजेस बघूया. आता ऑनलाईन टीचिंग मध्ये काय होतं, की बेस्ट टीचर्स कुड बी मेड अवेलेबल. म्हणजे जगातले कुठले चांगले, सर्वात चांगले शिक्षक आहेत, त्यांचं जर मटेरियल असेल तर ते विद्यार्थ्याला आपण अवेलेबल करून देऊ शकतो. म्हणजे टीचर ही डझंट हॅव टू लिमिट हिमसेल्फ ऑर हरसेल्फ टू ए टीचर हू इज अवेलेबल ओव्हर देअर, बट ही कॅन लर्न फ्रॉम एनी टीचर इन द वर्ल्ड. डिस्टन्स इज नॉट अ प्रॉब्लेम. म्हणजे आता काही तिथे यायलाच पाहिजे असं नाही, तो घरी बसूनही शिकू शकतो. ऑनलाईन टीचिंग मध्ये आपल्याला आकृत्यांचा वापर करता येतो, माहितीचा वापर करता येतो, आलेखांचा वापर करता येतो, किंवा एखादं सिम्युलेशन आपण तयार करू शकतो, किंवा त्रिमिती पिक्चर ज्याला म्हणतो, चित्र म्हणतो, 3 डायमेन्शनल पिक्चर, त्याचा वापर करता येतो. आणि याचा वापर करून आपल्याला संकल्पना ह्या जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना स्पष्ट करता येतील. हा महत्वाचा म्हणजे याचा फायदा आहे. आणि मटेरियल अवेलेबल सोडून आफ्टर लेक्चर. आता काय होतं, की एखादं व्याख्यान जर चुकलं तर ते व्याख्यान परत आपल्याला देता येत नाही, किंवा म्हणजे त्या विद्यार्थ्याला मिळत नाही. आता तसं होणार नाही. ते व्याख्यान त्याला कधीही अवेलेबल असू शकेल आणि ही कॅन रिव्हिजिट दॅट अँड डू दॅट. आणि एनकरेज पार्टिसिपेटिव्ह लर्निंग. म्हणजे हे विद्यार्थ्यांना स्वतःहून करायचे. हे विद्यार्थ्याला स्वतःला वाटलं पाहिजे, की अरे मला ते व्याख्यान ऐकलं नाही, मी ऐकतो ते पुन्हा व्याख्यान पुन्हा समजून घेतो, स्वतः समजून घेतो. आणि हे फार महत्वाचा ऍडव्हान्टेज याच्यामध्ये असणार आहे. नेक्स्ट. डिसएडव्हान्टेजेस काय? तर आय टू आय कॉन्टॅक्ट राहत नाही त्याच्यामध्ये. अगोदरची स्लाइड आहे. आय टू आय कॉन्टॅक्ट राहत नाही त्याच्यामध्ये. नाही, अगोदरची. मागे जा, मागे मागे, अजून एक मागे. हा, बस. तर विद्यार्थी समोर नसतात, त्यामुळे कळत नाही आपल्याला की विद्यार्थी ऐकतायत, नाही ऐकत नाहीये, त्यांना समजतंय, समजत नाही. आणि त्याच्यामुळे आपल्याला कशा प्रकारे शिकवावं हे शिक्षकांना कळत नाही. आणि तो एक मोठा डिसएडव्हान्टेज असतो, की समजा एखादी गोष्ट कळली नाही तर शिक्षक तो पुन्हा सांगू शकतो, हळू सांगू शकतो. तसं ते होत नाही याच्यामध्ये. नंतर की ह्युमन इंटरॅक्शन, फिजिकल ह्युमन इंटरॅक्शन इज व्हेरी इम्पॉर्टंट टू डेव्हलप द इमोशनल अटॅचमेंट विथ द स्टुडंट. कारण विद्यार्थी हा शिक्षकांकडून वर्गात जेवढं शिकतो त्याच्यापेक्षा जास्त तो बाहेर शिकतो. म्हणजे ज्यावेळेस शिक्षकांचं त्याचं इंटरॅक्शन होत असते त्याच्यामधनं विद्यार्थी खूप चांगलं शिकू शकतो. आणि तो एक तोटा याच्यामध्ये आहे की ते होऊ शकत नाही. आणि प्रॅक्टिकल सांगितलं की प्रॅक्टिकल शिकवण्यासाठी याचा उपयोग हा कमी प्रमाणात, म्हणजे काही गोष्टी शिकू शकतो प्रॅक्टिकलचे आपण त्याच्यामध्ये, किंवा काही व्हर्च्युअल एक्सपेरिमेंट्स पण आहेत इलेक्ट्रॉनिक्स मध्ये वगैरे करता येतील. परंतु त्याचा मर्यादित फायदा आहे, कारण की जोपर्यंत आपण स्वतःच्या हाताने तो एक्सपेरिमेंट करत नाही किंवा शिकत नाही तोपर्यंत स्किल डेव्हलपमेंट होणं शक्य नाही. दॅट इज द बिगेस्ट डिसएडव्हान्टेज. नेक्स्ट. नेक्स्ट. चॅलेंजेस बिफोर टीचर्स काय आहे, की मी जसं मगाशी म्हणाला की दे हॅव टू फेस द क्रिटिसिझम फ्रॉम पेरेंट्स अँड पब्लिक. So they have to be very careful when they are giving online lectures. Then quality of the lessons is very important. So these are the factors which I have already discussed. Language, depth, accuracy, body language, pronunciation, copyright issue is there. Hybrid म्हणजे दोन्हींचं कसं मेळ घालायचं हे शिक्षकाला ठरवावं लागेल,
if a subject is given or a particular course is given to a teacher, so teacher will have to decide that which part will go online, which part will be with the classroom lectures. So teacher will have to think about it, and accordingly teacher will have to prepare the study material. So that is very important. And time saved. Now in this, there will be time also saved, because once you prepare an online lecture, that can be used for 1 year, 2 years, 3 years also. And that time which is saved, they should use it for work experience and skill development. इथे एक मुद्दा सांगतो की बऱ्याच वेळा शिक्षकांना असं वाटतं की स्किल डेव्हलपमेंट इज नॉट देअर जॉब, and that is correct because they have not done it up till now. But in future, every teacher will have to acquire at least one skill and impart it to the students. So this is very important aspect which I have actually started in Nanded University, one teacher, one skill. So purpose was that teachers should be acquainted with the skill and skill development also, because that will be a need of the hour, and in new education policy that is expected. Next, what are the opportunities? The best in the world can be made available, that I have said. Time save, that is also I have explained. Most important is that there is an opportunity for every teacher, wherever he or she is, maybe in the village or maybe in a city. They have a chance to get exposed globally. If they have done well in certain part, they should get the credit for it. See, nobody will see that who has done it and where is he from, as long as the stuff is good. And so that is the biggest opportunity for teachers to show their ability to teach, and it can happen anywhere. And these are the how to attract students. I have said this is a big challenge. This will be a big challenge as for even new policy also, and to all and adopt new teaching learning methods. So this is a big challenge for the teacher. Teacher will have to change accordingly, and they will have to be more capable in giving or teaching and learning. Next. But while we are doing it, or while implementing this particular say policy, we have to be careful, because there is a danger of digital divide, as I said, and that will danger of knowledge divide, and that will actually culminate into social divide, and how this should not happen. So every teacher, every stakeholder in higher education should think about this. Nobody is left out while implementing this policy. It should be implemented in such a way that these things do not happen, and we have to take utmost care for that. That is the biggest fear in everybody's mind. This may left out some of the, say, societal part. This should not happen. So how it would not happen? So now we should start thinking right now, and those who are listening this lecture, they should also think and contribute towards this. They can make suggestions to, say, maybe to Vice Chancellor, or maybe to Minister, or write into newspaper. And while implementation of this policy is done, we have to actually see that it is implemented in such a way that there is no social divide. Next. So examination, I have already discussed. There can be various ways of taking examination, and new education policy encourages this. So we have to now be prepared for that also. How can we have examination pattern and examination style of evaluating the student? Mostly the continuous assessment will be part of our this thing, new program or new teaching learning program. So there will be no most important for the semester end examination. Next. So what are the challenges? Quality. Our education should have quality. It should be relevant. It should be skill based. It should be vocational based. Entrepreneurship encouraging, then creativity encouraging, and innovative. So this is what is envisaged in new education policy. So this is what we want to achieve, and we have to get away with what? Informative type of education, irrelevant education, without skill, through rote learning, unemployable,
and without capacity building. This should not happen. So new education policy stresses on this part and stresses that these parts should be eliminated or avoided in our teaching learning system. Next. Now, autonomy is another issue that, as I said, that every institution will be autonomous. And now, as far as autonomy is concerned, there is a fear in the mind of teachers, management, and administration. And reasons are obvious because of security of the job or more load, more responsibility, those kind of things. So in new education policy, they have suggested that there will be public institutions and private institutions. And public institutions will be those which are funded by the government. And that is why even the college has become autonomous. It will receive the funding from the government. That is what is envisaged. And of course, private institutions, they are like now also they exist. They will manage on their own. So these will be two types. So autonomy will have to take, will have to survive, and those who would survive will be continued, others will be phased out. That is what he is saying. And there is a fear of losing jobs, more responsibility, more work. And we have an attraction, inherent attraction of law of average, because if we are in a protected system, we can do work at the, or we work at the average level, and that is enough. Means our syllabus is average, our examination is average, our evaluation is average, our performance is average, but doesn't matter because we are not responsible for that. Responsible is somebody else. I mean, like university is responsible, not the college. Now in autonomy, you will have to take the responsibility. And that is the biggest change is what is expected in new education policy, that we have to take our own responsibility and stand and create a brand of yourself, including means financial consideration, quality of teaching, and all kind of things. So that is will be a big challenge as per the new education policy. Next. But there are advantages. What are the advantages? Freedom to frame syllabus, decide teaching, learning, and evaluation method. You will be your own. Starting new courses and opportunity to enhance quality. So these are the advantages of autonomy, and those also should not be overlooked because they are also very important. Next. So in conclusion, we have to see that this education policy is first of its kind, which considers from pre-primary to PG education. I have not discussed the earlier part, but there are lot many suggestions over there, and there also this type of changes will be taking place. So the students coming to higher education will be of different type, not the kind which we are getting right now. There will be more critically thinking students, asking questions, doing independent work, participative, and all kinds of things. So we have to be prepared for those kind of students coming to higher education. Then suggest change in teaching learning method. So right now, what is our policy? That whatever teacher knows and whatever the way he teaches, that is the way student has to learn. Student has no freedom to learn on his own. That will change. Student will have freedom to learn. So you don't have to impose yourself on them or whatever are our limitations. If I understand the subject only up to this point, only that much should be understood by the student. So this insistence will go. Student can learn more than what you know, and we have to allow him or facilitate him to do that. So that is the biggest change. Then experts expect change in mindset of teachers. So when this policy can be implemented effectively, when there is a change in mindset of teachers, students, government, society as a whole. Otherwise, new policy and old method, this will ruin the whole thing. And we are expert in that. So whatever new policy comes, we will try to implement in the whatever way we are going. No, we have to change. And this is liberal education that we have to say, and blend of Indian tradition and modern approach. Many times it happens that we are not aware about our history, we are not about our thinking, our philosophy, religion, all kinds of things we don't know, geography, nothing is known. So we have to
make a blend of these two. Means Indian tradition, what are the Indian traditions, what are the Indian values, what are the Indian thinking, what is the Indian thinking, that we have to, and accordingly we have to develop. Plus we have to adopt the modern approach. Means we are not thinking that whatever way it was thought 2000 years ago, we should do the same thing. That is not expected and that is not useful also. So we have to remember this. So we have to have the balance of these two, and that is expected in this new education policy. Next. Okay, this is what I have to say on this new education policy. I have discussed many things, but I know I have left out many things also. So if you have any specific questions, I would be happy to answer. And also at the end, I thank Dr. Ubale, all his colleagues for giving me opportunity to interact with the participants. Thank you very much. Thank you very much, sir. It was excellent presentation and very keen observation on this new education policy 2020. Sir, as I have mentioned earlier, some of the participants, they have some doubts, and a few of them I will select and I will just put before you for clarification. Okay. Sir, there were parents, teachers, students, and this webinar was open for all. So from different sectors of the societies, participants have taken part, and they have their own queries, questions in their mind, and they have put them here. And even on YouTube live streaming, there also some participants have put their questions. But as we are running very short of time, so we will take some selected of them. One very different question has been asked by one student, and that is IISER. It was established 10 years before, and is this new education policy 2020 is beginning with this IISER? Partly you can say yes, because the model which is used by that ICER has many ingredients which are there in the new policy, but at the same time it doesn't cover all the aspects of new policy. So it is both ways. Partly I would say yes, but not totally. So there are many other changes which are expected, like say it is not a multidisciplinary institution. Second thing, liberal education is not there, is not introduced in ICER. And so there are many other aspects which have been part of this new policy not being implemented in ICER, but some of them are, yes. Like CBCS is there, choice-based credit system is implemented in ICER. Plus there is a lot of freedom of work for the students, and participative learning is there, and practical experience is also over there. So these aspects are implemented in ICER, yes. Thank you, sir. Sir, शैक्षणिक कमिशन्स अनेक प्रकारच्या आतापर्यंत होऊन गेल्या, जसं की कोठारी कमिशन, सॅम पित्रोदा कमिशन, कस्तुरी रंजन कमिशन, आणि या सगळ्यानंतर सीबीएसई पॅटर्न गेल्या 5 वर्षापूर्वी आपण अंमलात आणला. परंतु त्याची अंमलबजावणी म्हणावी तेवढी इफेक्टिव्ह झाली नाही, तेवढी मुभा मिळाली नाही. तर या शैक्षणिक धोरणामुळे, शैक्षणिक धोरण 2020 मुळे खरोखर तशा पद्धतीने चॉईस बेस्ड क्रेडिट सिस्टम तंतोतंतपणे अंमलात येईल का, असा प्रश्न उपस्थित केलेला आहे. अपेक्षा तशीच आहे, पण शेवटी कसं असतं माहिती का, की टेस्ट ऑफ कोडिंग इज इन ईटिंग. जोपर्यंत तुम्ही ते बघत नाही किंवा इम्प्लिमेंट करत नाही तोपर्यंत त्याच्यावरचं उत्तर देणं अवघड असतं. पण अपेक्षा तशीच आहे, म्हणजे या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये सीबीसीएसच्या पुढे जाऊन सुद्धा फ्रीडम देणं अपेक्षित आहे. म्हणजे नॉट ओनली रिस्ट्रिक्टेड टू सीबीसीएस, कारण सीबीसीएस हा तसा रिस्ट्रिक्टेड फ्रीडमचा भाग आहे, तोही आपण देऊ शकत नाही बऱ्याच वेळा. परंतु या शैक्षणिक धोरणामध्ये त्याच्याही पुढे जाऊन फ्रीडम द्यावं असं अपेक्षित आहे. पण आता हे ज्यावेळेस इम्प्लिमेंट होईल त्याच वेळेस आपण त्याच्यावर कॉमेंट करू शकतो.
कारण ही अप्रायरी कॉमेंट होईल, म्हणजे कसं होईल की ते प्रिज्युडिस म्हणता येईल आपल्याला, किंवा मला वाटतं म्हणून मी हो म्हणेन किंवा मला वाटतं म्हणून मी नाही म्हणेन. पण हे दोन्ही गोष्टी म्हणण्याला माझ्याकडे काही आधार नाही. त्यामुळे आपली अपेक्षा काय एवढंच मी सांगू शकतो, आणि ते नवीन धोरणामध्ये ही अपेक्षा आहे. धन्यवाद सर. सर, या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये एकूणच सगळ्या तरतुदी अतिशय फार छान दिसत आहेत आणि कौशल्य विकास याच्यावरती भर दिसतोय, पण प्रत्यक्षात ते किती प्रमाणात होईल हा एक प्रश्न आहे. आणि त्यानंतर जर कौशल्य विकास झाले तर त्याच्या पुढे काय, म्हणजे या बदलाला काही तरतुदी आहेत का, आणि कौशल्य विकसित झालेल्या विद्यार्थ्यांसाठी तशा पद्धतीची नोकरीची संधी ही तिथे उपलब्ध असणार आहे का, हाही फार वेगळा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेला आहे नाही एका नाही, विद्यार्थ्याने. याच्यात दोन भाग आहेत. एक म्हणजे विद्यार्थी जर सक्षम झाला तर तो स्वतःचा म्हणजे मार्ग स्वतःच निवडेल किंवा शोधेल, तो नोकरीच्या मागे जाणार नाही इतर. आणि सध्या काय होतंय की नोकऱ्या उपलब्ध आहेत, परंतु विद्यार्थ्यांची क्षमता त्याला सुटेबल आहे असतच असं नाही. आणि हा सगळ्यात मोठा गॅप आहे. म्हणजे जर आपण उद्योगधंद्यांचा विचार केला तर उद्योगधंद्यामध्ये अशी स्थिती आहे की लोक मिळत नाही, आणि दुसरीकडे अशी परिस्थिती की नोकरी मिळत नाही. आता हे सुद्धा आहे भारतामध्ये, की असं सगळे जण म्हणतात की याच्यामध्ये गॅप आहे. आता हा गॅप कशामुळे आहे, तर आपण ज्या प्रकारचं शिक्षण विद्यार्थ्यांना देतो त्या शिक्षणामध्ये उद्योगधंद्यांना आवश्यक असणाऱ्या जी स्किल्स आहेत किंवा कपॅसिटी आहे ती आपण बिल्ड करत नाही, किंवा त्या प्रकारची मानसिकता विद्यार्थ्यांमध्ये आपण तयार करत नाही, आणि त्याच्यामुळे हा प्रश्न निर्माण झाला असंही अनेकांचं मत आहे. आणि मला असं वाटतं की नवीन शैक्षणिक धोरणामध्ये या दोन गोष्टींचा प्रामुख्याने विचार केलाय, की जर विद्यार्थ्यांना स्वतःहून काम करण्याची सवय लागली, जर त्यांना वर्क एक्सपिरियन्स मिळाला, तर दोन गोष्टी होतात. एक गोष्ट म्हणजे ते स्वतःचा मार्ग स्वतः निवडतील, किंवा त्यांना उद्योगधंद्यामध्ये त्यांच्यामध्ये क्षमता निर्माण झाल्यामुळे उद्योगधंद्यामध्ये त्यांना नोकरी मिळण्याचे चान्सेस किंवा शक्यता खूप मोठ्या प्रमाणात वाढेल. कारण आपण कोणाला तरी दोष देऊन हे चालणार नाही. दुसरी गोष्ट काय आहे की 21व्या शतकामध्ये ज्या नोकऱ्या असणार आहेत त्या नोकऱ्यांचं स्वरूप दर 10 वर्षाला बदलत आहे, आणि ते त्याच्या पुढे जास्त वेगाने बदलत राहील. त्यामुळे विद्यार्थ्यांना आपण फक्त त्याच्या क्षमता वाढवण्याकडे लक्ष दिलं तर तो त्याचा मार्ग स्वतः निवडू शकतो, हे लक्षात घ्या तुम्ही. आपल्याला एकदम असं की ह्या कारखान्यात ही नोकरी आहे म्हणून तू हे शिक असं म्हणता येणार नाही, कारण की तो जोपर्यंत शिकेल तोपर्यंत ती नोकरी गेलेली असेल किंवा तिथलं ते बदललेलं असेल. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये बदलाला सामोरं जाण्याच्या क्षमता निर्माण करणं हे शिक्षणाचं काम आहे, आणि मला असं वाटतं की ते या नवीन धोरणामध्ये अपेक्षित आहे. धन्यवाद सर. प्राची साठे मॅडमनी एक प्रश्न उपस्थित केलेला आहे. या शैक्षणिक धोरणामुळे शिक्षकांच्या नोकरीत काय बदल होईल का? नोकरीमध्ये बदल नाही होणार आहे, पण त्यांच्याकडनं असणाऱ्या अपेक्षांमध्ये खूप बदल होईल. म्हणजे आता जे आपण म्हणतो की म्हणजे ज्या प्रकारे शिक्षकांकडनं अपेक्षा आहे, ते मी बऱ्याच वेळा बोललो याच्यामध्ये, की ही हॅज टू बी अ फॅसिलिटेटर प्लस ही हॅज टू टेक पार्ट इन मेनी अदर आस्पेक्ट्स अदर दॅन टीचिंग ऑल्सो. म्हणजे संस्थेच्या विकासामध्ये ज्या ज्या गोष्टींमध्ये हातभार लावण्याची अपेक्षा आहे तिथे शिक्षकांनी म्हणजे स्वतःचं योगदान देणं अपेक्षित आहे. आणि हा फार महत्वाचा बदल आहे, कारण ऑटोनॉमस सिस्टीम मध्ये तुम्ही पाहिलं, आता त्या संस्था आहेत स्वायत्त संस्था, त्या संस्थांमध्ये शिक्षक ज्या प्रकारे काम करतात किंवा ज्या प्रकारे जबाबदारी सांभाळतात त्या जबाबदाऱ्या ह्या आपल्या गव्हर्नमेंट म्हणजे ज्या अनुदानित महाविद्यालय आहेत त्यांच्यापेक्षा खूप वेगळ्या आहेत आणि खूप जास्ती प्रमाणात आहे. पण त्यांना जास्त इन्सेंटिव्ह पण मिळतात, हे लक्षात घ्या. म्हणजे काम करण्याची संधी मिळते, शिवाय त्यांचं जे प्रोफेशनल किंवा करिअर डेव्हलपमेंट आहे त्याच्यासाठी इन्सेंटिव्ह पण मिळतात. ह्या दोन्ही गोष्टी बदलणार आहेत शिक्षकांच्या बाबतीमध्ये, की त्यांना निश्चितपणे जास्त योगदान द्यावं लागेल, परंतु त्याचबरोबर त्यांना जे सॅटिस्फॅक्शन मिळणार आहे किंवा त्यांना ज्या पुढे जाण्याच्या संधी मिळणार आहेत त्या पण जास्त असणार आहेत. तर हा बदल निश्चित होईल त्याच्यामध्ये, त्याचा वाद नाही. थँक्यू व्हेरी मच सर. हा रणारे सर. हा नमस्ते. सर. हाँ नमस्ते.
पंडित विद्यासागर सर नमस्ते. तुम्ही खूपच बॉटम पासून एकदम कमिशन पासून सुरुवात केली, खूपच छान सुरुवात केली आणि अगदी शेवटच्या वेगळ्या खूपच कॉम्प्रिहेन्सिव्ह असं या स्वरूपातलं तुमचं व्याख्यान होतं. मला मधून अजून थोडा ब्रेक व्हावा लागत होता, पण मी परत एकदा बघेन युट्यूबवरती. पण एक महत्वाचा प्रश्न मला विचारा असं वाटतो की आतापर्यंत बऱ्याचदा ज्ञान आणि कौशल्य याच्यामध्ये आकारानच फरक करत गेलेले आहेत लोक. खर तर ज्ञानाच्या व्याख्येमध्ये कौशल्याचा भाग आहे की ज्ञान आणि आकलन, ज्ञान आणि करिक्युलम हे विषय जेव्हा शिकवतो तेव्हा माझ्या लक्षात येईल. मग असं कौशल्याचा स्वतंत्र विचार करायची काय करायचे? कौशल्य असणं हा सुद्धा ज्ञानाचाच भाग समजलेला आहे, त्याच्याबद्दलची मोठी हिस्ट्री आहे. तर याची काय आवश्यकता? आणि असं काही नाही की या अगोदर कौशल्याला महत्व नसायचं, थोडं आता जास्त महत्व प्राप्त झाले हे बरोबर आहे, पण ज्ञानामध्ये कौशल्य का नाही समाविष्ट करायचं असा एक प्रश्न पडतो. आणि दुसरा भाग आहे की ज्ञानाची मर्यादा आहे, की ज्ञानाची नेमकी व्याख्या तयार करता येत नाही. या मर्यादेमुळे कदाचित काही लोक त्याचा फायदा घेऊन मग ज्ञान आणि कौशल्य वेगळे करायला. तर असं मला वाटतं आपण ह्या बाबतीत थोडस आणखी स्पष्ट केलं तर बरं होईल. अगदी नॉलेज आपल्या भारताच्या नॉलेज कमिशनने सुद्धा ज्ञानाची व्याख्या केलेली नाही. धन्यवाद. काय म्हणजे काय याच्यामध्ये असं आहे की आपण समजा धर्माचा विचार केला तर धर्माची तत्व ही खूप चांगली असतात आणि सर्वसमावेशक असतात, परंतु त्याचं ज्यावेळेस मॅनिफेस्टेशन होतं किंवा ज्यावेळेस ती समाजामध्ये वापरली जातात त्यावेळेस ती फार संकुचितरित्या वापरली जातात, हे तुम्हाला माहिती आहे. तसंच शिक्षणाचं आहे. शिक्षणाची व्याख्या करताना ज्ञानाची व्याख्या आपण खूप मोठी करतो, परंतु प्रत्यक्ष राबवताना त्यातला कुठला भाग राबवतो याला महत्व आहे. आणि ते तसं झालेलं आहे की त्याच्यामधनं कौशल्य सुटून गेली आणि फक्त जो सैद्धांतिक भाग आहे थेरॉटिकल त्याच्यावर जास्त भर दिला गेला. आता एक उदाहरण देतो की मराठी भाषा आपण शिकतो, मग विद्यार्थ्याला मुलाखत घेता येते का? नाही. संहिता लिहिता येते का? नाही. भाषांतर करता येतं का? नाही. प्रूफ रिडिंग करता येतं का? नाही. मग आपण त्याला भाषेचं ज्ञान काय दिलं? तर हा प्रश्न आहे आपल्याकडे की व्यवहारामध्ये किंवा प्रत्यक्षात आपण काय करतो आहोत आणि त्याच्यामध्ये कुठला बदल करणं आवश्यक आहे, या दृष्टिकोनातून ही नवीन एज्युकेशन पॉलिसी कडे पाहायला पाहिजे आपण. इन प्रिन्सिपल तुम्ही म्हणता ते मान्यच आहे की ज्ञानात सगळंच येतं ना, ज्ञान हे परिपूर्णच असलं पाहिजे असं आपण म्हणतो. म्हणजे जसं शंकराचार्यांनी म्हणलं होतं की शंकराचार्य डिबेटला गेले आणि त्यांनी ज्यावेळेस त्यांना स्त्री पुरुष संबंधाबद्दल प्रश्न विचारला त्यावेळेस त्यांना आला नाही, कारण त्यांनी कधी संसारच केला नव्हता ना. त्यामुळे त्यांचं ज्ञान अपूर्ण आहे असं त्यांना सांगितलं लोकांनी. त्या विदुषींनी सांगितलं की तुमचं ज्ञान अपूर्ण आहे. तसंच शिक्षणाचं आहे की शिक्षण आपण जे इन प्रिन्सिपल म्हणतो की तात्विक दृष्ट्या म्हणतो त्याच्यामध्ये सगळ्याचा समावेश आहे, पण व्यवहारामध्ये जर विचार केला तर त्यातला फक्त काही भागच आपण इम्प्लिमेंट करतो, बाकीचा सोडून देतो. तर तो जास्तीत जास्त कसा त्याच्यामध्ये समाविष्ट करता येईल हे या शैक्षणिक धोरणामध्ये बघितलेलं आहे आणि त्याप्रमाणे हे धोरण असतं. पण म्हणून आपण कौशल्य विकास, व्होकेशनल बायस हे जे म्हणतो आपण, तर हे नव्याने पुन्हा सांगण्याची गरज काय आहे, कारण की ते सुटून गेलं होतं आणि ते जाऊ नये हा त्याच्या मागचा उद्देश आहे. Rightly said, sir. As any new change in the system becomes very hot issue of discussion, this new education policy also has become very serious topic for discussion. And we can see in the chat box, all the participants are putting their opinions, their views, their ideas, and I think it is endless discussion. But soon it will be in implementation, and we will come out with some good things, and that is what government has been expecting, and we will be prepared for that change. So the questions, all questions we cannot take here, but later on we will discuss on all the questions. As the time limit, we will move forward towards the concluding part of this webinar. So there is one notice for all the participants. After vote of thanks, there will be national anthem, and after national anthem, we will put feedback link on this live streaming here and also on YouTube channel. So please fill up your feedback form. Then only you will be able to receive e-certificate.
So now I call upon the organizing member, Honorable Professor Dr. B.H. Damji, Head UG and PG and Research Center, Economics Department, D.B.F. Dayanand College of Arts and Science, Solapur. So over to Dr. B.H. Damji for vote of thanks. नमस्कार सर. आजच्या या वेबिनारचे प्रमुख वक्ते आदरणीय प्राध्यापक पंडित विद्यासागर सर, आमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य आणि आजच्या या वेबिनारचे अध्यक्ष असलेले आदरणीय प्रोफेसर विजय कुमार उबाळे सर, सर्व उपस्थित ऑर्गनायझिंग कमिटी मेंबर्स आणि सर्व पार्टिसिपंट्स. खरं तर इथे मी विद्यासागर सरांनी जे विचार मांडले त्यांनी खूप भारावून गेलो आहे. सर्वच पार्टिसिपंटच्या प्रतिक्रिया चॅटबॉक्स मध्ये येत आहेत आणि त्यामध्ये अतिशय सुंदररित्या आपण सर विश्लेषण केलात आणि मुद्देसूद असं विश्लेषण केलात. याबद्दल सर्वांनी धन्यवाद पण दिलेले आहेत. तर सर, आपण एज्युकेशन कमिशन याची सुरुवातीला थोडीशी माहिती देऊन प्लॅनिंग अँड लीडरशिप या गोष्टी शिक्षण क्षेत्रामध्ये कशा महत्वाच्या आहेत ते आपण पटवून दिलात. टीचिंग लर्निंग मेथड यामध्ये आधुनिक काळामध्ये जे बदल होत आहेत, जे बदल करण्याची गरज आहे ते आपण स्पष्ट केलात. सगळ्यात महत्वाचं जे वाटलं ते म्हणजे लर्निंग टू नो. पुढे लर्निंग कशासाठी? तर लर्निंग टू नो, अध्ययनाची प्रक्रिया जी आहे ती काहीतरी आपल्याला जाणून घेण्यासाठी आहे. लर्निंग टू डू आपण म्हणाला, आणि त्याही पुढे जाऊन लर्निंग टू लिव्ह टुगेदर, म्हणजे किती व्यापक विचार या संकल्पनेतून आपण मांडलात. आणि पुढे आपण म्हणालात की टू डेव्हलप व्हर्च्यूज सच ॲज मेमरी, रिझनिंग, फिजिकल कॅपेबिलिटी, कम्युनिकेशन स्किल. तर या वेगवेगळ्या बाबी आपण यातून मांडलात. खरोखर विद्यार्थ्यांना सुद्धा हे या निमित्ताने लक्षात आलेलं आहे की अध्ययनाची प्रक्रिया नेमकी कशासाठी राबवली जाते. तर याचा जो मूलाधार आहे तो या निमित्ताने आपण मांडलात. आपल्या देशातील ग्रॉस इनरोलमेंट रेशो हा वाढण्याची गरज आपण व्यक्त केली. 2035 पर्यंत हा रेशो 50% पर्यंत जाण्याचं आपलं उद्दिष्ट आपण ठरवलेलं आहे. सीबीसीएस पॅटर्न विषयी बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनात शंका होत्या. आपल्या व्याख्यानातून मला वाटतं त्या सर्व शंकांचं निरसन झालेलं आहे. कारण या सीबीसीएस पॅटर्न मुळे एक प्रकारची फ्लेक्झिबिलिटी, एक प्रकारची लवचिकता आलेली आहे. फॅसिलिटी फॉर क्रेडिट ट्रान्सफर आणि त्याचप्रमाणे मोबिलिटी फॉर द स्टुडंट्स या गोष्टी याच्यातून निश्चितपणे आपल्याला साध्य करता येणार आहेत. हायर एज्युकेशन क्षेत्रामध्ये सध्या ऑनलाईन प्लस क्लासरूम टीचिंग मॉडेल, हे मॉडेल नव्याने आता उदयास आलेलं आहे. आणि आता क्लासरूमकडे विद्यार्थ्यांना कसं अट्रॅक्ट करावं याचंही उत्तर आपण फार समर्पकपणे दिलेलं आहात. कारण आता विद्यार्थ्यांना केवळ माहिती देणे हे काम आता शिक्षकांचं राहणार नाही, तर विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी मदत करणे हे काम आता शिक्षकांपुढे महत्वाचं राहणार आहे. किंबहुना ते चॅलेंजिंग जॉब आहे. याच्यातून निश्चितपणे काही गोष्टी आपण साध्य करणार आहोत. जगातील जे सर्वोत्कृष्ट आहे ते विद्यार्थ्यांना उपलब्ध राहणार आहे. वेळेची बचत होणार आहे. नवीन कोर्सेस आणि मुक्त धोरण या सगळ्या गोष्टी सर आपण खूप सुंदररित्या इथे मांडलेला आहात. आणि त्याचबरोबर काही तोटे पण आपण सांगितलेला आहात. सगळ्यात महत्वाचा जो भाग आहे तो म्हणजे डेंजर ऑफ डिजिटल डिवाइड. जे डिजिटल मेथडने पुढे जातील ते निश्चितपणे प्रगती करतील, पण या बाबतीत जो वर्ग मागे राहणार आहे तो निश्चितपणे विकासाच्या मार्गापासून दुरावेल. ज्ञान विभाजनाचा धोका पण आपण मांडलात. सामाजिक विभाजनाचा मोठा धोका आहे.
हाही इशारा आपण दिलात. सर खरोखरच आपण अगदी यथार्थपणे या सगळ्या नवीन शैक्षणिक धोरण जे आपल्या देशामध्ये जाहीर झालेलं आहे त्याविषयीचं विवेचन केलं आहात. सगळे मुद्देसूद मांडणी आपण केलेला आहात. त्याबद्दल खरोखरच आपले मानावे तितके आभार थोडेच आहेत. सर मी पुन्हा एकदा आमचे आदरणीय प्राचार्य की जे नेहमीच आम्हाला वेगवेगळे कार्यक्रम घेण्यासाठी उत्तेजन देतात ते प्रोफेसर डॉक्टर विजयकुमार उबाळे सर यांच्या प्रेरणेने आम्ही हा कार्यक्रम घेत आहोत. तर सरांनी आमच्या या ऑर्गनायझिंग टीमला उत्तेजन दिलं आणि या कार्यक्रमाचं आयोजन करण्यासाठी सरांनी प्रेरणा दिली. तर सर उबाळे सरांच्या वतीने आदरणीय प्राचार्यांच्या वतीने आणि समस्त आमच्या स्टाफच्या वतीने महाविद्यालयाच्या वतीने मी आदरणीय प्रोफेसर डॉक्टर पंडित विद्यासागर सर यांचे हार्दिक आभार मानतो. त्याचप्रमाणे आदरणीय प्राचार्य डॉक्टर विजयकुमार उबाळे सर यांचेही मी येथे आभार मानतो. सरांची नेहमीच आम्हाला प्रेरणा असते आणि हा आजचा अतिशय सुरेख असा जो कार्यक्रम सादर होत आहे त्यामागे सरांची मेहनत आहे. या कार्यक्रमाचे कोऑर्डिनेटर आणि आमच्या IQSC चे कोऑर्डिनेटर प्रोफेसर D.S. सुत्रावे सर, त्याचप्रमाणे डॉक्टर R.N. मुळीक सर, डॉक्टर अरवी शिंदे सर, या कार्यक्रमाचं सुंदर असं ज्यांनी सूत्रसंचालन केलेलं आहे ते डॉक्टर R.A. रणवरे सर आणि ज्यांच्या टेक्निकल सपोर्ट शिवाय हा वेबिनार घेणं आम्हाला शक्यच झालं नसतं ते आमचे मित्र प्राध्यापक दीपक मिसाळ सर यांचे मी हार्दिक आभार मानतो. त्याचप्रमाणे आपल्या काही पार्टिसिपंट्सने अतिशय उत्सुकतेने त्यांनी जिज्ञासेपोटी काही क्युरीज रेज केल्या, काही शंका त्यांनी उपस्थित केल्या आणि चर्चा घडवून आणली. त्या पार्टिसिपंटचं आणि सर्वच पार्टिसिपंटचं मी येथे आभार मानतो. येथे आमचे शिक्षणशास्त्र महाविद्यालयातील प्राचार्य डॉक्टर क्षीरसागर सर उपस्थित आहेत. त्यांनीही या ठिकाणी योगदान दिलेलं आहे. तर त्यांचेही मी हार्दिक आभार येथे मानतो. सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी ज्यांनी ज्यांनी या वेबिनारसाठी सहाय्य केलेलं आहे त्या सर्वांचे मी हार्दिक आभार मानतो. आणि आदरणीय प्राचार्य साहेब की जे या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत त्यांच्या पूर्व परवानगीने हा वेबिनार इथे समाप्त झाला असं मी जाहीर करतो. त्याच्या अगोदर मी हा चार्ज जो आहे तो सूत्रसंचालक डॉक्टर R.A. रणवरे सरांच्याकडे देतो. धन्यवाद सर. या कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या सर्व सहभागी बंधू भगिनींसाठी तुमच्या प्रतिक्रिया नोंदवण्यासाठी जे फीडबॅकची लिंक असणार आहे ते आपण 1 मिनिटानंतर नॅशनल अँथेम झाल्यानंतर लगेचच इथं शेअर करणार आहोत आणि त्या लिंक वरती क्लिक करून आपण आपला फीडबॅक फॉर्म सबमिट करावा ही सर्वांना विनंती आहे. सर्वांना मी ऑर्गनायझिंग कमिटीच्या वतीनं विनंती करतो की आपल्या राष्ट्रगीताच्या साठी सर्वांनी आपापल्या ठिकाणी उभं राहावं. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा विंध्य हिमाचल यमुना गंगा उत्कल जलधि तरंगा तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मांगे गाहे तव जय गाथा जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय हे जय हे जय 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 हे. पुन्हा एकदा सर्वांचे आभार व्यक्त करतो. चॅट बॉक्स मध्ये फीडबॅकची लिंक आपण टाकलेली आहे. त्यांनी त्या फीडबॅक लिंक वरती क्लिक करून तो फीडबॅक फॉर्म भरावा. दयानंद कला व शास्त्र महाविद्यालयाच्या या उपक्रमामध्ये आपण सर्वजण सहभागी झालात. या कार्यक्रमाची बौद्धिक
पातळी वाढवली, त्याबद्दल आम्ही महाविद्यालयाच्या वतीनं अशाच अनेक ऍक्टिव्हिटी मध्ये आपली वाट पाहत राहीन आणि दयानंद महाविद्यालयाच्या विविध कार्यक्रमाच्या लिंक आपणास फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप अशा अनेक युट्यूब अशा अनेक माध्यमातून आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करू. आपण त्या आपल्या सर्व सहकार्यांपर्यंत पोहोचवाव्यात आणि आमच्या पुढील कार्यक्रमामध्ये सुद्धा याच पद्धतीने सहभाग घ्यावा. आपण घ्याल अशी आशा या ठिकाणी व्यक्त करतो. आपणा सर्वांना चांगलं आरोग्य मिळावं, चांगली बुद्धी मिळावी, चांगलं भविष्य लाभावं या सर्व सदिशांसह आपल्या सर्वांची मी या ठिकाणी रजा घेतो. शेवटी आमच्या प्राचार्यांचं जे ब्रीद वाक्य आहे ते या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. मी मास्क वापरतो आणि तुम्हाला वाचवतो. तुम्ही मास्क वापरा आणि मला वाचवा. सर्वांचे पुन्हा एकदा धन्यवाद. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र. पंडित हा सर, नमस्ते. शिवसागर सर, नमस्ते. नमस्ते. छान कार्यक्रम. नमस्कार. अभिनंदन. छान. चहा प्यायलाच आहे का? हा, येतो की. या